सर्व पिडियाट्रिशियन्स, सर्व गायनेकोलॉजिस्ट जे वेगवेगळ्या स्तरावर काम करत आहेत, अगदी म्हणजे प्रायमरी हेल्थ सेंटर पासून ते मेडिकल कॉलेज पर्यंतची मंडळी जी आहेत, कॉर्पोरेशन जे आपले आहेत, शहरी भागामधले डॉक्टर्स आहेत, त्यांनी सगळ्यांनी जॉईन व्हावं. आणि याच्यामध्ये या सगळ्यातून आपल्याला एकूणच इन्फ्लुएन्झाच्या अनुषंगानं सर्व्हिलन्स आणि बेसिकली प्रिव्हेन्शन, कंट्रोल मेजर्स आणि त्याच्यासोबतच क्लिनिकल मॅनेजमेंट याच्यावर आपल्याला भर द्यायचा आहे. आज या वेबिनारसाठी आपल्याकडं 3 महत्वाची तज्ञ मंडळी आलेली आहे. देर आर 3 एक्सपर्ट्स फॉर दिस वेबिनार. The first one is Dr. Dilip Kadam sir, who is a very well-known personality for public health department. Sir was ex-HOD medicine BJ Medical College and currently working with Kashibai Navle Medical College. So sir is here to guide us regarding the treatment modalities and clinical management of influenza cases. Then we have with us Dr. Aarti Kinikar madam, who is HOD and a professor of pediatrics at BJ Medical College Pune. Whatever protocol regarding influenza we have formulated since beginning, Dr. Kinikar madam and Dr. Kadam sir are very valuable contributors for all our guidelines across the state. So both these people are here, and as we know, especially we are getting more complications in certain high risk groups, and pregnancy is one of that group, and that is why Dr. Savita Kamble, who is a professor from Department of Gynecology at BJ Medical College, she is also here. So these people will guide us regarding the general clinical management guidelines and protocol about influenza, and then the peculiarities with pediatric population and the pregnant woman. So आपण जर बघितलं तर आपले जे तिन्ही विषय महत्वाचे आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला प्रौढांच्या मध्ये कशा पद्धतीने क्लिनिकल मॅनेजमेंट करायचं आहे इन्फ्लुएन्झा केसेस, त्याच्याकरता डॉक्टर दिलीप कदम सर आपल्या सोबत आहेत. लहान मुलांच्या मध्ये पिडियाट्रिक एज ग्रुप मध्ये कशा पद्धतीने आणि काय काळजी घ्यायची आहे हे सांगण्याकरता डॉक्टर आरती किनीकर मॅडम आपल्या सोबत आहेत. आणि आपण पाहतो आहोत की गरोदर मातांच्या मध्ये गुंतागुंतीचं प्रमाण खूप जास्त आहे. काही वेळा दुर्दैवाने गरोदर मातांचे मृत्यू देखील इन्फ्लुएन्झामुळे होतात. तर या गरोदर मातांच्या अनुषंगाने आपण काय काळजी घ्यायची आहे हे सांगण्याकरता डॉक्टर सविता कांबळे आपल्या सोबत आहेत. त्याच्यामुळं 3 विषयातली अत्यंत तज्ञ मंडळी आणि आपल्या सोबत आहेत. आपण सगळ्यांनी, जसं मी म्हटलं की अक्रॉस द स्टेट आपली विनंती आहे की सर्व सिव्हिल सर्जन, आरएमओ आणि आपले सगळे स्पेशलिस्ट मंडळी जी आहेत, म्हणजे फिजिशियन, पिडियाट्रिशियन, गायनेकोलॉजिस्ट आणि त्याचबरोबर पीएससीला आणि इतरत्र काम करणारे मेडिकल ऑफिसर, कॅज्युअल्टी मेडिकल ऑफिसर, आपल्याकडे कॉर्पोरेशन मध्ये काम करणारे सगळे जे मंडळी त्यांनी जॉईन व्हायची गरज आहे. आणि त्यासोबतच IDSP मध्ये काम करणारे जे इपॅथॉलॉजिस्ट आणि बाकीचे मंडळी तेही जॉईन होतील. तर मला वाटतं हळूहळू मंडळी जॉईन होत आहेत. जवळपास 450च्या आसपास आता मंडळी जॉईन झाली आहेत. आणि आपली अपेक्षा अशी आहे की हा फिगर जो आहे तो निश्चितपणे 1000च्या वर जाईल, कारण आपण सर्व राज्याकरता हे वेबिनार ठेवलेलं आहे. आणि या वेबिनार मध्ये जॉईन व्हायची जी संख्येची मर्यादा आहे ती 10,000 पर्यंत आहे. त्याच्यामुळे 10,000 लोक एका वेळी हे वेबिनार ऐकू शकतात, पाहू शकतात. आणि आपला जो या वेबिनारचा अजेंडा असेल तो सुरुवातीला मी तुम्हाला राज्यामध्ये एकूण इन्फ्लुएन्झाची काय परिस्थिती आहे, कोणत्या भागातून रुग्ण रिपोर्ट होत आहेत, कोणत्या भागात डेथ्स आहेत, याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगेन एक 15-20 मिनिटांमध्ये. त्याच्यानंतर डॉक्टर दिलीप कदम सर आपल्याला क्लिनिकल मॅनेजमेंट इन अडल्ट्स याच्या अनुषंगानं बोलतील. त्याच्यानंतर डॉक्टर आरती किनीकर मॅडम पिडियाट्रिक पॉप्युलेशनच्या अनुषंगाने जे क्लिनिकल मॅनेजमेंट त्याच्याबद्दल आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करतील. आणि त्याच्यानंतर डॉक्टर सविता कांबळे मॅडम या आपल्याला प्रेग्नंट वुमनच्या अनुषंगानं इन्फ्लुएन्झा मॅनेजमेंट आपण कसं करणार हे सांगणार आहेत. आणि त्याच्यानंतर द फोरम विल बी ओपन फॉर क्वेश्चन आणि आन्सर, की तुमचे जे काही प्रश्न आहेत आणि ते जास्त महत्वाचे आहेत. आपल्याकडे 3 तज्ञ मंडळी आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या पातळीवर काम करताना, एखादी विशिष्ट केस पाहताना, हँडल करताना जे काही इश्यूज येतात त्याच्या अनुषंगाने तुमच्या मनात ज्या शंका कुशंका आहेत त्याचं निरसन करण्याकरता ही खूप चांगली संधी आहे. आणि त्याच्यामुळं आपण अगदी त्या व्यक्तीचं ऐकताना आपल्या मनातल्या शंका ज्या आहेत त्या नोट डाऊन करून घ्या. आणि आपल्याला तिन्ही ज्या एक्सपर्ट्स आहेत त्यांचं बोलणं झालं की त्याच्यानंतर आपल्याला क्वेश्चन आणि आन्सर घेता येतील. आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर दिल्यानंतरच आपण हे जे काही आपलं वेबिनार आहे ते संपवू. त्याच्यामुळं या सगळ्यातून आपल्याला
इन्फ्लुएन्झा मॅनेजमेंटच्या अनुषंगानं खूप मदत होईल आणि आपल्याला किमान काही मृत्यू, काही कॉम्प्लिकेशन्स टाळण्याकरता त्याचा फायदा होईल या हेतूनं आपण हे सगळं आयोजन केलेलं आहे. आणि हा हेतू आपण जर बघितलं तर आपले जे एक्सपर्ट बघितले तर त्यांच्याकडे पाहता, त्यांचा अनुभव पाहता हा हेतू निश्चितपणे आज सफल होईल याची मला खात्री आहे. त्याच्यामुळे आपण सुरुवात करूयात. अगदी सुरुवातीला मी तुमच्या समोर राज्याचं चित्र मांडतो आहे. परेश फक्त जी माझी पीपीटी शेअर कर. साधारणपणे राज्यामध्ये काय परिस्थिती आहे सध्या या वर्षी याच्याबद्दल आपण बोलूयात आणि त्याच्यानंतर मग आपण हळूहळू एकेका एक्सपर्टकडे आपण जाऊयात आणि क्लिनिकल मॅनेजमेंटच्या अनुषंगाने त्यांचे जे काही अनुभव आहेत, त्यांचं जे काही सांगणं आहे त्याच्याबद्दल आपण बोलूयात. प्रत्येकाला माझी स्लाइड दिसते? वेदर द स्लाइड इज नाही, नॉट सीन. आता दिसते. Yes, okay. I think Dr. Preeti and Dr. Sanket from NCDC New Delhi also joined this webinar. Dr. Preeti, are you there? Dr. Sanket sir? Okay, they will join very soon. त्याच्यामुळे दिल्लीतूनही नॅशनल सेंटर फॉर डिसीज कंट्रोलची काही तज्ञ मंडळी जॉईन होत आहेत. आपण सुरुवात करूयात, पण आपल्याला वेळ महत्वाचा आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला मी तुम्हाला अगदी सिच्युएशन जी आहे महाराष्ट्रात त्याच्याबद्दल बोलतो. एकच मिनिट. तर आपण सुरुवातीला हे बंद करतो, मला दिसेल पण ठीक आहे. मला दिसतं मी इकडे ओपन केलेलं आहे. हा ठीक आहे. नेक्स्ट. तर आपण सुरुवातीला राज्यातली जी परिस्थिती आहे स्वाईन फ्लू त्याच्याबद्दल बोलूयात. माझा आवाज सगळ्यांना येतो व्यवस्थित? येतो. येस, ओके. तर आपण जर बघितलं तर आपल्या समोर कल्पना आहे आपल्याला की 2009 ला आपल्याकडं स्वाईन फ्लू पॅन्डेमिक स्वरूपामध्ये आला आणि तेव्हापासूनची ही आकडेवारी आपल्या समोर आहे. तर मागच्या जवळपास 12-13 वर्षामध्ये आपण कशा पद्धतीने केसेस रिपोर्ट झालेले आहेत हे जर पाहिलं तर निश्चितपणे आपण फार जुनं पाहायची गरज नाही, पण किमान मागच्या 3-4 वर्षामध्ये 2020 आणि 21 मध्ये आपल्याकडे रुग्णसंख्या अगदी कमी होती. मृत्यू देखील अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे कमी होते. त्याच्यामुळं आणि स्वाभाविकच 20 आणि 21 हा कोविड पॅन्डेमिकचा काळ असल्यामुळं डॉमिनंट व्हायरस जो आहे इट वॉज करोना व्हायरस. सो नॅचरली इन्फ्लुएन्झा H1N1 वॉज टेकिंग द बॅक सीट. परंतु आता मागच्या जून पासून आपण पाहतो आहोत की राज्यामधल्या केसेस हळूहळू वाढत आहेत आणि त्याच्यामुळं 20 मध्ये 3 मृत्यू, 21 मध्ये 2 मृत्यू, परंतु या वर्षी मात्र 2022 मध्ये कालच्या तारखेपर्यंत आपल्याकडे जवळपास 2818 केसेस आणि 142 मृत्यू आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे ही परिस्थिती काळजी करण्याजोगी आहे. काही जिल्ह्यांच्या मध्ये, काही शहरांच्या मध्ये कोविडचे मृत्यू कमी पण इन्फ्लुएन्झाचे जास्त मृत्यू, अशी पण परिस्थिती आपण नागपूर सारख्या शहरामध्ये बघतो आहोत. त्याच्यामुळे आपल्याला निश्चितपणे इन्फ्लुएन्झाच्या अनुषंगानं काळजी करण्याची गरज आहे. आपण पुढच्या साईडला जाऊयात. आता आपल्याला कल्पना आहे की आपण साधारणपणे हे 2 जे सर्ज आहेत राज्यामध्ये आपण नेहमी पाहतो. आपण जर मंथली त्याचं प्लॉटिंग केलं तर आपल्याला दिसतं की विंटर सर्ज आणि मान्सून सर्ज हे 2 सर्ज इन्फ्लुएन्झामध्ये आपण कायम पाहतो. आणि 2015चा अपवाद सोडला तर विंटर सर्ज हा बऱ्यापैकी छोटा असतो, परंतु मान्सून सर्ज मात्र खूप मोठा असतो. आणि नाऊ in this particular situation we are actually observing the monsoon surge of influenza cases in Maharashtra. आणि म्हणून हा जो एक मोठा सर्ज आहे तो आपल्याला आता पाहायला मिळतो आहे. मागच्या 2च महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर केसेस आणि डेथ रिपोर्ट झालेले आहेत. नेक्स्ट प्लीज. आता हे जर तुम्ही पाहिलं तर आपल्या समोर साधारणपणे महाराष्ट्र हा 6 रेव्हेन्यू डिव्हिजन मध्ये विभागलेला आहे. आणि त्यात तुम्ही जर बघितलं तर कोणत्या रेव्हेन्यू डिव्हिजन मध्ये केसेस सर्वाधिक आहेत तर स्वाभाविकपणे आपल्याला दिसतं की पुणे कोल्हापूर हा जो एरिया आहे म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर
हे जे 5 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक म्हणजे राज्याच्या एकूण केसेस पैकी नियर अबाउट 42% केसेस या पुणे कोल्हापूर रिजन मध्ये आहेत, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि त्याच्या खालोखाल मुंबई आणि जो कोकणचा पट्टा आहे तिथं जवळपास 928 म्हणजे जवळपास 32%. म्हणजे या दोनच रिजन मध्ये पुणे आणि मुंबई या रिजन मध्ये जवळपास राज्यातल्या 3/4 75% केसेस या दोन विभागामध्ये आपल्याला दिसतात की ज्या मॅक्झिमम दिसतात. परंतु याच्यामध्ये लक्षात घ्या, याच्यामध्ये देर इज ऑलवेज वन कन्सेप्ट इन एपिडेमॉलॉजी विच इज कॉल्ड एज रिपोर्टिंग बायस. म्हणजे याच भागामध्ये सर्वाधिक शहरीकरण आहे, याच भागामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रयोगशाळा आहेत आणि त्याच्यामुळे डायग्नोसिस जास्त प्रमाणावर होणं, रिपोर्टिंग जास्त प्रमाणावर होणं, याच्यामुळे सुद्धा या भागातून रिपोर्टिंग जास्त आहे आणि बाकीच्या भागातून कमी आहे. याचा अर्थ बाकीच्या भागात केसेस नाहीत अशातला भाग नाही, कारण की निश्चितपणे सर्व्हिलन्सचे काही इश्यूज इतर भागामध्ये आहेत आणि म्हणून आपल्याला त्या दृष्टीने सुद्धा पाहण्याची अत्यंत गरज आहे. आता आपण जर बघितलं याच्या खालोखाल विदर्भामध्ये आणि नाशिकमध्ये केसेस दिसतात. विदर्भामध्ये आपण जर बघितलं तर 362 केसेस नागपूर डिव्हिजन मध्ये आहेत आणि केवळ 20 केसेस आपल्याला दिसतात पश्चिम विदर्भामध्ये म्हणजे अमरावती रिजन मध्ये. तर हा 382 केसेस हा साधारणपणे 14% केसेस या विदर्भामध्ये आहेत आणि नाशिकमध्ये जवळपास 9 ते 10% केसेस आपल्याला दिसतात, 253 केसेस म्हणजे. आणि मग मराठवाड्यामध्ये सगळ्यात कमी केसेस आहेत, 2.52 म्हणजे 2.5% केसेस या फक्त या 8 जिल्ह्यांच्या मध्ये आहेत. तर निश्चितपणे औरंगाबाद आणि लातूर सर्कलमध्ये आपल्याला सर्व्हिलन्सच्या अनुषंगाने काही इश्यूज आहेत बघितलं पाहिजे, कारण की केसेस कमी असण्याचं काही कारण नाही. जरी हा प्रदेश पठारी प्रदेश असला तरी सुद्धा त्या इतक्या मोठ्या प्रमाणावर कमी असणं हे अपेक्षित नाही आणि त्याच्यामुळं अकोला आणि मराठवाडा या रिजननी सर्व्हिलन्सकडे लक्ष द्यायची खूप मोठी गरज आहे. आपण पुढच्या स्लाइडकडे जाऊयात परेश. आता जर आपण बघितलं तर याच्यामध्ये डेथ तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये तर पुण्यामध्ये सर्वाधिक म्हणजे राज्यातल्या 25% डेथ या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्या खालोखाल कोल्हापूर, नाशिक, ठाणे या तीनही जिल्ह्यांच्या मध्ये प्रत्येकी 15 मृत्यू झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपण बघतोय की अहमदनगर, नागपूरमध्ये 11 डेथ आहेत, साताऱ्यामध्ये 10 डेथ आहेत. म्हणजे 2 अंकामध्ये डेथ असणारे हे महत्वाचे जिल्हे आहेत. आणि म्हणून पुणे, कोल्हापूर, नाशिक, ठाणे, अहमदनगर, नागपूर आणि सातारा यांचं कॉन्ट्रीब्युशन हे मृत्यूमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. आपण अजून त्याच्यामध्ये थोडक्यामध्ये थोडं खोलात जाऊयात. नेक्स्ट प्लीज. आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये आपण जेव्हा हेल्थ सर्कल बघतो तर आपल्याकडे 8 हेल्थ सर्कल आहेत आणि आपल्याला दिसतं आहे की कोल्हापूर, नाशिक आणि अकोला या 3 जिल्ह्यांच्या मध्ये ज्याला आपण मृत्यूचा दर म्हणू किंवा CFR म्हणू, केस फॅटॅलिटी रेट म्हणू, तो 10-11च्या प्रमाणात आहे, 10 पेक्षा जास्त आहे. तुम्ही रिपोर्ट करता त्याच्या 10% रुग्ण त्यांची डेथ होते आहे. म्हणजे कोल्हापूरमध्ये 184 केसेस आहेत आणि 20 डेथ्स आहेत. औरंगाबादला केसेस कमी आहेत 45 पण डेथ 2 आहेत. आपण नाशिकमध्ये बघितलं तर 253 पैकी 28 डेथ आहेत. हे खूपच मोठ्या प्रमाणात आहेत. आणि अकोल्यामध्ये केसेस 20 आहेत पण डेथ 2 आहेत. याचा अर्थ आपण जे मगाशी म्हणालो की कुठेतरी सर्व्हिलन्स इज लॅकिंग. देर आर सर्टन ग्रे एरियाज इन सर्व्हिलन्स ऑफ ILI and SARI in these areas. That is why we are catching these cases quite late. They are referred to the tertiary care center quite late, and that is why the death rate as compared to the state is much more higher in कोल्हापूर, नाशिक and अकोला. त्याच्यामुळे 10% पेक्षा जास्त CFR असणं ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे प्रत्यक्ष नंबरमध्ये जरी पुण्यामध्ये डेथ जास्त दिसल्या तरी केसेस पण जास्त आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ILI SARI लक्ष द्यावं लागेल आणि त्याचबरोबर केसेस रेफरल वेळेवर होत आहेत की नाही हेही पाहावं लागेल. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये खूप महत्वाच्या आहेत. याच्यामध्ये नागपूरमध्ये विशेषतः मी विनंती करेन की आपल्याकडे अनेक ठिकाणी मेडिकल कॉलेजेस आर आवर टर्शियरी केअर सेंटर्स. आणि आता आपल्यापर्यंत जी गोष्ट येते त्याच्यातून असं कळतंय की समहाऊ इन नागपूर देर आर सर्टन हिंड्रन्सेस in data sharing from medical colleges to the public health department. GMC नागपूर जिथं आणखी काही डेट आहेत ज्या रिपोर्ट आपल्याला झालेल्या नाहीयेत तर GMC नागपूर कडून हा डेटा तिथं डेप्युटी डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेसला मिळत नाही आहे. तो मोठा इश्यू आहे. आपण सांगतो की डेथ ऑडिट करा पण डेथ ऑडिटला तो डेटा आल्याशिवाय डेथ ऑडिट करता येत नाही. त्याच्यावर माझी विनंती आहे की आता GMC नागपूरची काही मंडळी याला जॉईन झाली असतील तर मला असं वाटतं की हा डेटा शेअरिंग आपल्या सगळ्यांच्या करता आवश्यक आहे. कारण डेटा शेअरिंग, डेटा अनालिसिस आणि त्यातून काही आपल्याला ऍक्शन पॉईंट मिळतील. त्याच्यामुळं डेटा शेअर करणं
जे काही केसेस आणि डेथ आहे त्याची माहिती सांगणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आपण पुढच्या साईडकडे जाऊयात. आपण जर बघितलं तर एज ग्रुप वाईज ज्या डेथ आहेत आणि सेक्स वाईज ज्या डेथ आहेत, जेंडर वाईज ज्या डेथ आहेत, त्याच्यामध्ये स्वाभाविकपणे आपण जे कोविडमध्ये पाहिलं तेच आपल्याला इन्फ्लुएन्झामध्ये पण दिसतं आहे. नियर अबाउट 61% डेथ्स आर अमंग मेल्स while 39% डेथ आर इन फिमेल्स. त्याच्यामुळं तुलनेनं महिलांच्या मध्ये मृत्यूचं प्रमाण पुरुषांच्या पेक्षा निश्चितपणे कमी आहे. हा त्यातला एक मुद्दा आहे. पण त्याच वेळी जर आपण बघितलं तर 41 ते 50, 51 ते 60 आणि 61 ते 70 म्हणजे 41 ते 70 या 30 वर्षाचा जो एक वयाचा पॅटर्न आहे त्याच्यामध्ये जवळपास 65% डेथ आहेत. म्हणजे 100 मधले 65% डेथ हे 40 ते 70 मध्ये आहे. आणि ही सगळी आपली मोबाईल पॉप्युलेशन आहे. त्या घरातली ज्याला म्हणू आपण की बेड अर्निंग मंडळी आहेत आणि त्यांचे मृत्यू होत आहेत आणि म्हणून ते खूप महत्वाचे आहेत. आणि याच्याकरता ही जी मिडल एज पॉप्युलेशनचा जो एक दिसतोय आपल्याला की ज्याच्यामध्ये डेथ रेट जास्त आहे, त्याच्यामुळं आपल्याला कळेल की ही नक्की कोणती मंडळी आहेत. आपण पुढच्या साईडला जाऊयात. नेक्स्ट प्लीज परेश. तर हे आपण बोललेलो आहे सेक्स वाईज. नेक्स्ट प्लीज. आता साधारणपणे जेव्हा 108 डेथ होत्या तेव्हाच हे अनालिसिस आहे. तर याच्यामध्ये जवळपास 64% लोकांच्या मध्ये काही ना काहीतरी कोमॉर्बिड कंडिशन्स आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे ज्यांना हायपरटेन्शन आहे, डायबिटीस आहे, ज्यांना कॅन्सर आहे, काही किडनीचे आजार आहेत, काही ना काही कारणामुळे जी मंडळी इम्युनो कॉम्प्रोमाइज आहेत त्यांच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स आणि डेथचं प्रमाण हे जास्त आहे. त्याच्यामुळे आपल्याला हेही कळतंय की हू आर मोर वल्नरेबल फॉर कॉम्प्लिकेशन्स अँड डेथ्स ड्यू टू इन्फ्लुएन्झा. नेक्स्ट प्लीज. आता याच्यामध्ये आपण पाहूयात, पुढे जाऊयात आपण की याच्यामध्ये काय काय प्रिव्हेन्शन आणि कंट्रोल मेजर्स आपल्याला करायचे आहेत. तर याच्यावर अगदी मी फक्त तुम्हाला काही गोष्टींचे उल्लेख करतो. याच्यातला पहिला मुद्दा जो आहे की सर्व्हिलन्स हा त्यातला एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. इन्फ्लुएन्झा लाईक इलनेस आणि सिव्हिअर अॅक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन ILI आणि सारी याचं सर्वेक्षण हे फार गरजेची गोष्ट आहे. या केसेस रिपोर्ट झाल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण पुढच्या साईडमध्ये बघूयात नंतर की आपण इन्फ्लुएन्झा केसेसचं ABC मध्ये कॅटेगरी केलेली आहे. तर त्याच्यानुसार त्यांना उपचार देणं, ऑसेल्टॅमिव्हिर वेळेत सुरू होणं ही त्यातली गरजेची गोष्ट आहे. आणि इन्फ्लुएन्झा करता जे पेशंट भरती आहेत त्यांचंच फक्त आपण टेस्टिंग करतो. त्याच्यामुळं ते त्यातलं महत्वाची गोष्ट आहे की आपण OPD बेसिसवर सगळ्या ILI केसेसचं टेस्टिंग करत नाही, परंतु दोज हु आर गेटिंग ऍडमिटेड त्यांचं आपण टेस्ट करतो. त्याच्यामुळं सर्व्हिलन्स आणि टेस्टिंग हा त्यातला महत्वाचा भाग आहे. लॅब डायग्नोसिस फॅसिलिटीच्या अनुषंगाने आपल्याला कल्पना आहे की आज राज्यामध्ये जवळपास 110 शासकीय प्रयोगशाळा आहेत की ज्या कोविडचं RT-PCR डायग्नोसिस करतात. या सगळ्या लॅबमध्ये इन्फ्लुएन्झा टेस्टिंग पण होणं शक्य आहे. त्याच्यामुळं या सगळ्या लॅबना आपण आपल्या ज्या काही सॅम्पल्स आहेत ते रेफर केली पाहिजेत. स्टेटवरनं काही किट मिळतात, परंतु विशेषतः कॉर्पोरेशननं सुद्धा आपल्या पातळीवर काही किट खरेदी करणं आणि आपल्या लॅबना देणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे तोही मुद्दा त्यातला महत्वाचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपली सगळी जी कोविड सेंटर्स आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी आपण कोविडला उपचार देतो अशी सगळी हॉस्पिटल जी आपली आहेत तीच हॉस्पिटल आता आपल्याकरता ट्रीटमेंट फॅसिलिटीज म्हणून याच्याकरता सुद्धा आपल्याला वापरायची गरज आहे. महत्वाची गोष्ट आहे की लॉजिस्टिकमध्ये आपल्याला कल्पना आहे की मेडिसिनच्या अनुषंगानं इन्फ्लुएन्झामध्ये ऑसेल्टॅमिव्हिर किंवा ज्याला आपण टॅमिफ्ल्यू आणि फ्ल्यूव्हिर या ब्रँड नावानं ओळखतो, हे जे औषध आहे हे पुरेशा प्रमाणामध्ये आणि योग्य त्या डोसेसमध्ये, म्हणजे पेडियाट्रिक करता वेगळी सस्पेन्शन आणि बाकीच्या गोष्टी आहेत आणि कॅप्सूल जे आहेत त्या 30 मिलीग्रॅम, 45 मिलीग्रॅम, 75 मिलीग्रॅम अशा वेगवेगळ्या डोसेसमध्ये आहेत. तर त्या पुरेशा प्रमाणामध्ये सरकारी व्यवस्थेमध्ये पण असल्या पाहिजेत. आणि त्याच वेळी दुसरी महत्वाची गोष्ट आहे की खाजगीमध्ये सुद्धा आपली जी औषध दुकानं आहेत आपापल्या जिल्ह्यातली, आपल्या शहरामधली, तिथं पण त्या उपलब्ध असणं आवश्यक आहे. आणि त्याच्याकरता आपण फूड आणि ड्रग ऍडमिनिस्ट्रेशनशी समन्वय साधणं आणि तिथं ती उपलब्ध ठेवणं ही त्यातली गरजेची गोष्ट आहे. त्याच्याशिवाय महत्वाची गोष्ट आहे की आपण जवळपास 1 लाख डोसेस क्वाड्रिव्हॅलंट इन्फ्लुएन्झा वॅक्सिनचे राज्यामध्ये वाटलेले आहेत. त्याच्यामुळं किमान सरकारी यंत्रणांमध्ये हे वॅक्सिन उपलब्ध आहे आणि त्याचं वॅक्सिनेशनच्या अनुषंगाने आपण पुढे बोलूयात.
त्याच्यामध्ये आपल्याला इन्फ्लुएन्झासाठी वॅक्सिनेशनही करण्याची गरज आहे. आणि त्याच वेळी जे आपले खाजगी वैद्यकीय व्यावसायिक आहेत तर त्यांना सुद्धा सांगण्याची गरज आहे की त्यांनी पण त्यांच्या पातळीवर या सगळ्या गोष्टी करण्याची गरज आहे. त्यांच्या पण वॅक्सिनेशनला, की ज्या लोकांना अफोर्डिंग आहे, जे लोक 800 ते 1000 रुपये खर्च करून वॅक्सिन घेऊ शकतात, अशा मंडळींनी प्रायव्हेटला सुद्धा घेण्याकरता आपण प्रमोट केलं पाहिजे, की जेणेकरून आपल्या भागामधल्या वॅक्सिनेशनचा एकूण टक्का वाढेल. हा त्यातला महत्वाचा भाग आहे. पुढची महत्वाची जी गोष्ट आहे ती आहे कॅपॅसिटी बिल्डिंग. म्हणजे आपल्याला कल्पना आहे ज्या पद्धतीने आपण हे वेबिनार घेतो आहोत, हे पूर्ण राज्याकरता वेबिनार आपण घेतो आहोत, परंतु याच प्रकारे तुम्ही तुमच्या तुमच्या शहरामध्ये, तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये आपले पब्लिक संस्थांमध्ये डॉक्टर्स आणि प्रायव्हेट डॉक्टर्स यांचं क्लिनिकल मॅनेजमेंट ट्रेनिंग हे तिथले तुमचे स्थानिक फॅकल्टी बोलवून घेण्याची गरज आहे, की जेणेकरून तुमच्याकडचं क्लिनिकल मॅनेजमेंट जे पेशंटचं आहे ते अधिक चांगल्या पद्धतीनं होईल. आणि त्याच वेळी आता सणाचे दिवस आहेत, आता गणपती जात आहेत उद्या, तर पुन्हा नवरात्र महोत्सव येईल, सगळ्या गोष्टी येतील. या सगळ्यामध्ये लोकांनी काय काळजी घ्यावी, इन्फ्लुएन्झा टाळण्याकरता काय केलं पाहिजे, याच्याकरता वेगवेगळ्या माध्यमातून आईसी करण्याची गरज आहे. या सगळ्यामध्ये जसं मी मगाशी म्हणालो की अन्न आणि औषध प्रशासन, वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य या सगळ्या मंडळींनी एकत्र इंटर डिपार्टमेंटल कोऑर्डिनेशननं काम करण्याची गरज आहे. कारण आपली टर्शरी केअर सेंटर जी आहेत ती सगळी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणि जिल्हा रुग्णालयामध्ये आहेत. आणि आपण म्हणून आता जर आपण बघितलं तर आपले सगळे फॅकल्टीज हे वैद्यकीय शिक्षण विभागाचे आहेत. तर हे कोऑर्डिनेशन आपलं असण्याची खूप गरज आहे. या सगळ्या पद्धतीनं आपल्याला एकूण इन्फ्लुएन्झा करता काम फील्डवर करायचं आहे. आपण पुढे जाऊयात, पुढे नेक्स्ट स्लाइडला. आपण जर बघितलं तर 21 जुलै 2022ला खूप सविस्तर असं 14 पानांचं एक पत्र आपण दिलेलं आहे, की जे स्वच्छ मराठीमध्ये आहे. आपण लक्षात घ्या की हे पत्र आपल्या जिल्ह्यातल्या शहरामधल्या IMA, IAP, फॉक्सी किंवा निमा या सगळ्या डॉक्टरांच्या संघटनांना, त्यांच्या अध्यक्षांना, त्यांच्या सचिवांना गेलं पाहिजे, की जेणेकरून हा जो मेसेज आहे त्या शेवटच्या क्लिनिक पर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्याच्यामुळे युनिफॉर्मिटी जी आहे मॅनेजमेंटची ती आपली राहील आणि त्याच्यामुळे आपण रुग्णांना योग्य व्यवस्थापन देणं आपल्याला शक्य होईल. नेक्स्ट आपण जर बघितलं तर आपल्याकडे आपण जिल्हा पातळीवर डिस्ट्रिक्ट सिव्हिल सर्जन हे आपले याच्यामधले महत्वाचे नोडल ऑफिसर आहेत आणि डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसरांकडे सर्व्हिलन्सचं काम आहे. त्याच्यामुळं या दोघांची कामं आपण व्यवस्थित वाटून दिलेली आहेत. त्या पद्धतीनं ते काम करणं आणि डिस्ट्रिक्ट सिव्हिल सर्जन आणि डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर या दोन यंत्रणांमध्ये कोऑर्डिनेशन असणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. म्हणजे सर्व्हिलन्स आणि वॅक्सिनेशनच्या अनुषंगाने जेव्हा DHO अधिक काम करणार आहेत, त्याचवेळी ट्रीटमेंट प्रोटोकॉल, ट्रेनिंग, लॅबच्या अनुषंगानं आपल्याला सिव्हिल सर्जनला अधिक त्याच्यामध्ये त्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे आपली कामं समजून उमजून करणं आणि दोन्ही यंत्रणांनी आपल्यामध्ये ताळमेळ ठेवणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. दोघांची कामं आपल्या समोर आहेत. ही जी PPT आहे ती आम्ही सगळ्यांशी शेअर देखील करू, त्याच्यामुळं ही आपल्यापर्यंत येईल, त्यानुसार आपलं काम व्हावं. नेक्स्ट प्लीज. आणि हा तक्ता हा आपल्या प्रत्येक MO कडे, प्रत्येक मेडिकल ऑफिसर, प्रत्येक CHO कम्युनिटी हेल्थ ऑफिसर त्याच्याकडे असला पाहिजे. हा सगळ्यात साधा सोपा तक्ता आहे की आपण इन्फ्लुएन्झा जी काही वर्गवारी आहे ती ABC अशी केलेली आहे. ए म्हणजे काय, तर तुम्हाला सर्दी, खोकला, घशाला खोको सगळं आहे, परंतु तुमचा ताप जो आहे इट इज लेस दॅन 38 डिग्री सेल्सिअस. त्यामुळे ताप तुमचा 38 डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी आहे. या ठिकाणी या पेशंटला डायरेक्ट हॉस्पिटल सुरू करायची गरज नाही. त्याला घरी थांबायला सांगावं. त्याचा जो पब्लिक कॉन्टॅक्ट आहे तो थोडासा कमी करावा. विशेषतः घरामध्ये जर गरोदर माता किंवा डायबिटीस, हायपरटेन्शन असलेली मंडळी असतील तर अशा अतिजोखमीच्या नातेवाईकांचा संपर्क कमी करावा. या रुग्णाला त्याच्या लक्षणानुसार उपचार करावेत आणि त्याची 1 ते 2 दिवसात पुन्हा तपासणी करावी. जर तपासणीमध्ये लक्षणामध्ये उतार पडलेला असेल तर काही हरकत नाही, तुमचे जे काही नेहमीचे उपचार आहेत ते चालू ठेवा. पण जर लक्षणामध्ये उतार नसेल आणि जर लक्षणं वाढली असतील, ताप वाढलेला असेल आणि जर त्या व्यक्तीला अतिजोखमीची बाकीची काही आजार असतील तर या लोकांना ब प्रमाणे, म्हणजे काय तर ऑसिलटॅमिन डायरेक्ट सुरू करणं हा त्यातला महत्वाचा भाग आहे. ब मध्ये फक्त एवढंच आहे, लक्षणं सगळी आहेत, फक्त घसादुखी अधिक तीव्र आहे आणि ताप जो आहे तो 38 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त आहे. तर अशा लोकांना आपण डायरेक्ट ऑसिलटॅमिन सुरू करायचे, वाट बघायची गरज नाही. कारण आपण हे पाहिलेलं आहे की वेन यू स्टार्ट ऑसिलटॅमिविर विदिन 2 days ऑफ ऑनसेट इट इज मोर इफेक्टिव्ह. आणि म्हणून ऑसिलटॅमिविर सुरू करायला वेळ लागायचं कारण नाही. इथं कुठेही लॅब टेस्टिंग तुमच्या आडवी आलेली नाहीये. देयर इज नो नीड ऑफ टेस्टिंग इन A and B कॅटेगरी.
पण क मध्ये मात्र किंवा सी मध्ये मात्र आपण काय बघतो आहे की इथं अलॉंग विथ ऑल दिस सिम्पटम्स अँड सायन्स पेशंटला धाप लागते, ही ब्रेथलेस, देर इज चेस्ट पेन किंवा हिमोप्टॅसिस आहे, त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर कमी झालेलं आहे, हायपोटेन्शन आहे. लहान मुलांच्या मध्ये आपण बघतो की सायनोसिस आहे, चिडचिड आहे, झोपाळूपणा आहे. तर अशा व्यक्तींना आपल्याला ऍडमिट करायचं आहे, स्वॅब घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला ऑसेल्टेबल सुरू करायचे आहे. त्याच्यामुळं फक्त आपण ज्या लोकांना भरती करतो आहोत त्यांचे स्वॅब घेतो आहोत आणि आपण ए आणि बी कॅटेगरीमध्ये शक्यतो स्वॅब घेत नाही. त्यामुळे हा जो एक तक्ता आहे जो साधा सोपा आहे तो आपण आपल्या सगळ्या मेडिकल ऑफिसरकडे, सगळ्या कम्युनिटी हेल्थ ऑफिसर पर्यंत गेला पाहिजे, याची दक्षता आपण घ्यावी. आपण पुढे जाऊयात. आता इन्फ्लुएन्झा वॅक्सिनेशन, जसं मी आता म्हणालो की 2015 पासून आपण वॅक्सिनेशन सुरू केलेलं आहे. आपण काय केलेलं आहे की 3 हाय रिस्क ग्रुप आयडेंटिफाय केलेले आहेत. त्याच्यामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या तिमाहीतल्या गरोदर माता, डायबेटिक्स आणि हायपरटेन्सिव्ह लोक आणि हेल्थ केअर वर्कर. आपण क्वाड्रिव्हॅलेंट वॅक्सिन 1,00,000 डोसेस सगळ्यांना प्रोव्हाइड केलेला आहे. 0.5 ml इंट्रामस्क्युलर हा त्याचा डोस आहे. आणि आता आपल्याला कल्पना आहे की कोविडचं पण वॅक्सिनेशन सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे सूचना फक्त एवढीच आहे की डोंट गिव्ह दिस वॅक्सिन अलॉंग विथ कोविड वॅक्सिन. कोविड वॅक्सिन आणि इन्फ्लुएन्झा वॅक्सिन मध्ये कमीत कमी 2 आठवड्याचा गॅप असला पाहिजे. त्यामुळं या पद्धतीने आपल्याला हे वॅक्सिनेशन करायचं आहे. आपण पुढच्या साईडकडे जाऊयात. आपण जर बघितलं तर हे आकडेवारी आहे की मागच्या 15 पासून आपण किती लोकांना वॅक्सिन दिलं. हे आकडे साधारणपणे लाखाच्या घरामधले आहेत. हे फार मोठे नसले तरी जसं मी म्हणालो की आपण IMA, IAP या मंडळींना सुद्धा खाजगीमध्ये ही सेंटर चालू करायला सांगावं आणि आपली जी मंडळी बऱ्यापैकी फायनान्शियली स्टेबल आहेत त्यांनी खाजगीमध्ये पण घ्यायला हरकत नाही आणि त्यांचेही आकडे आपण घ्यावेत की जेणेकरून आपल्याकडचा जो 1% आहे लसीकरणाचा तो वाढू शकेल. पुढच्या साईडला जाऊयात आपण. आता हे आपण बघितलं तर साधारणपणे आपण बघतोय की गरोदर माता आपल्याकडे बऱ्यापैकी वॅक्सिन घेत आहेत, परंतु हेल्थ केअर वर्कर किंवा हायपरटेन्सिव्ह डायबिटीस मध्ये घेण्याचं प्रमाण कमी आहे. ते आपल्याला वाढवायची गरज आहे. नेक्स्ट प्लीज. आणि आता या वर्षीचं वॅक्सिनेशन फक्त आपण बघूयात की या वर्षी काय चाललेलं आहे. आता तुम्ही बघितलं तर हे 8 सर्कल आहेत आणि याच्यामध्ये सर्वाधिक वॅक्सिन सध्या आपण वापरले ठाणेमध्ये जवळपास 20%. त्यांना जे दिलं आपण ते 20% डोसेस आपण वापरलेले आहेत. पुण्यामध्ये जवळपास 17% वॅक्सिनेशन आतापर्यंत झालेलं आहे डोसेस अवेलेबल पैकी. आणि नागपूरमध्ये फक्त 8% आहे, औरंगाबादमध्ये फक्त 6% आहे, नाशिकमध्ये केवळ 2% आहे, अकोल्यामध्ये अजून एकही डोस दिलेला नाही आहे. तर मला असं वाटतं की वॅक्सिनेशनला आपल्याला त्याची गरज आहे. हे 1,00,000 डोसेस जे आहेत त्याची एक्सपायरी जानेवारी आहे. त्याच्यामुळे हे वॅक्सिनेशन आपण वेगामध्ये करूयात आणि एक्सपेशली गरोदर माता, डायबेटिक्स, हायपरटेन्सिव्ह, ओबेस पीपल आणि हेल्थ केअर वर्कर यांच्यावर लक्ष देऊयात. त्यांना हे वॅक्सिन देऊयात. अॅन्युअली एकच डोस आहे. त्याच्यावर वॅक्सिनेशन आपण जितक्या लवकर त्यांना करू तेवढी कॉम्प्लिकेशन देत आपल्याला प्रिव्हेंट करता येतील. याच्याकरता लक्ष देण्याची आपल्याला गरज आहे. नेक्स्ट प्लीज. आणि इन्फ्लुएन्झा वॅक्सिनचे सुद्धा गाईडलाईन्स 2 ऑगस्टला आपण सगळ्यांना पाठवलेले आहेत. आपण या सुद्धा गाईडलाईन्स आपल्या प्रायव्हेट मित्रांना, प्रायव्हेट प्रॅक्टिशनरना देण्याची गरज आहे. कारण की त्याच्यामध्ये वॅक्सिन कसं द्यावं, त्याच्याकरता काय काळजी घ्यावी, कोणते साईड इफेक्ट असतात, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे देखील पत्र आपण आपल्या IMA, IAP, निमा या सगळ्यांशी शेअर करणं आवश्यक आहे. नेक्स्ट प्लीज. आणि जसं मी म्हटलं की यातलं सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की स्वाईन फ्लूच्या अनुषंगानं, इन्फ्लुएन्झाच्या अनुषंगानं लोकांच्या मध्ये जनजागृती करणं. त्याच्याकरता हे जे महत्वाचे मेसेज आहेत, मी वाचत बसणार नाही, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, परंतु हे सगळे महत्वाचे जे मेसेज आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. ते आपण निश्चितपणे लोकांपर्यंत पोहोचवावं. नेक्स्ट प्लीज. हे पुन्हा सगळे IEC मटेरियलच आहे. पुढे जाऊयात आपण. नेक्स्ट प्लीज. नेक्स्ट प्लीज. या सगळ्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की लोकांना आपण सांगूया की स्मोकिंग आणि टोबॅको, नो टोबॅको या 2 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. कारण की याच्यामध्ये स्वाभाविकपणे ज्यांचं टोबॅको कन्झम्पशन आहे आणि स्मोकिंग आहे त्यांच्यामध्ये कॉम्प्लिकेशनची शक्यता अधिक वाढते, कारण की रेस्पिरेटरी ट्रॅकची इम्युनिटी कमी होते. त्यामुळे लोकांनी पण काय करावं याच्याकरता बेसिकली स्मोकिंग आणि टोबॅकोच्या अनुषंगाने आपल्याला बोललं पाहिजे. पुढे जाऊयात. येस. आता हा एक त्यातला महत्वाचा मुद्दा आहे की आपल्याला ज्या डेथ तुमच्याकडे होत आहेत, स्पेशली कॉर्पोरेशन एरियामध्ये, जिल्हा लेवलला, तुम्हाला तुमच्या पातळीवर एक तज्ञ समिती नेमायची प्रत्येक जिल्ह्याला आणि कॉर्पोरेशन लेवलला, BD लेवलला सुद्धा, ज्याच्यामध्ये फिजिशियन, पेडियाट्रिशियन, गायनेकॉलॉजिस्ट, इपिडेमॉलॉजिस्ट सगळी मंडळी असतील. आणि शिवाय ज्या रुग्णालयामध्ये डेथ झाली तिथले ट्रीटिंग फिजिशियन किंवा क्लिनिशियन यांनी त्या मीटिंगला आलं पाहिजे विथ ऑल द डिटेल्स, ऑल द क्लिनिकल डिटेल्स. आणि प्रत्येक डेथच्या अनुषंगानं पेशंट कसा आला,
हाऊ द पेशंट हॅज प्रेझेंटेड, प्रेझेंटेशन मध्ये काही वेगळं होतं का, आणि या सगळ्या गोष्टी आणि ट्रीटमेंट कशा पद्धतीने सुरू झाली, त्याच्यामध्ये काही त्रुटी झाल्या का, रेफरलमध्ये काही चूक आहे का, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करूयात. आपण पुढच्या साईडला जाऊयात. महत्वाची गोष्ट काय आहे की याच्यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे की ज्याचा डेथ झाला त्याच्यामध्ये हा डेथ वाचवता येईल असे काही मुद्दे होते का, वेदर देर आर एनी ऍक्शन पॉइंट, की आपल्या सिस्टीमनं जरा काही वेगळं केलं असतं तर मे बी वी आर एबल टू प्रिव्हेंट दॅट पर्टिक्युलर डेथ. तर मला वाटतं की असे ऍक्शन पॉइंट आपण देणं, अशी कृतीयोजना करणं आणि त्याच्यानुसार आपण महत्वाची गोष्ट म्हणजे त्या जिल्ह्याच्या DHOना, सिव्हिल सर्जनला किंवा त्या शहराच्या मेडिकल ऑफिसरना सांगण्याची गरज आहे. कारण हा फीडबॅक जो आहे डेथ कमिटीचा तो तिथपर्यंत जाण्याची गरज आहे. अदरवाईज जो तिथंच राहिला तर त्याला काही फायदा नाही. त्याच्यामुळं तो बेसिकली हे आहे की डेथ ऑडिट मधून ज्या गोष्टी पुढे येतात त्या ट्रीटिंग लोकांच्या पर्यंत, सर्व्हिलन्स करणाऱ्या लोकांपर्यंत जाण्याची गरज आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये ती गोष्ट फार महत्वाची आहे. नेक्स्ट प्लीज. आता जसं मी मगाशी म्हणालो की एफडीए सोबत पण आपल्याला कोऑर्डिनेशन करायचं आहे. नेक्स्ट प्लीज. आता हे सगळ्यात शेवटचे काही महत्वाचे मुद्दे आपण पुन्हा एकदा आठवूयात. महत्वाची गोष्ट म्हणजे ILI आणि सारीचं सर्व्हिलन्स आपल्याला करायचं आहे खूप चांगल्या पद्धतीनं. दुसरी महत्वाची गोष्ट, पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, औरंगाबाद अशी जी मोठी शहरं आहेत तिथं इतर जिल्ह्याच्या इतर शहरामधल्या केसेस ऍडमिट होतात आणि मग नगरला असं वाटतं, सातारला असं वाटतं की माझ्याकडे काहीच नाहीये. परंतु जर केस इतर जिल्ह्याची किंवा राज्याची असेल तर ती वेळेमध्ये क्रॉस नोटिफाय होण्याची गरज आहे. द कन्सर्न डिस्ट्रिक्ट शुड नो दॅट दिस इज माय केस अँड ऍडमिटेड इन पुणे, किंवा माझ्या केसचा, माझ्या रुग्णाचा मृत्यू पुण्यात झालाय, मुंबईत झालाय, नागपूरला झालाय, सो दॅट अप्रोप्रिएट सर्व्हिलन्स, प्रिव्हेंटिव्ह अँड कंट्रोल मेजर्स कॅन बी टेकन ऍट द रिस्पेक्टिव्ह डिस्ट्रिक्ट अँड कॉर्पोरेशन. त्याच्यामुळं क्रॉस नोटिफाय करणं, आणि क्रॉस नोटिफाय करताना बिलकुल वेळ घालवू नका. साधा एक फोन करा आणि फोनवर सांगा की हा पेशंट आहे, त्याचे हे डिटेल्स आहेत आणि तो इथं आलेला आहे. त्याच्यामुळे काय होईल की ती ऍक्शन तिथं वेगात सुरू होईल. दुसरी गोष्ट म्हणजे एफडीए सोबतच आपण मगाशी बोललो, लॅब सगळ्या ज्या आपल्या आहेत, ज्या कोविड करताच्या लॅब आहेत त्याचं युटिलायझेशन याच्याकरता करा. ऑसेल्टॅमिव्हिर 2 दिवसात सुरू होईल फ्रॉम ऑनसेट, याच्याकरता खातर जमा करा. आणि जे पेशंटमध्ये तुम्हाला काही हाय रिस्क चिन्ह दिसत आहेत त्यांचं प्रॉम्प्ट रेफरल ही पण तेवढीच महत्वाची गोष्ट आहे. प्रमोट इन्फ्लुएन्झा वॅक्सिनेशन, इन्फ्लुएन्झा वॅक्सिनेशन प्रमोट करा. कॉर्पोरेशननी विशेषतः, कारण आपल्याकडे 27 कॉर्पोरेशन्स आहेत, कॉर्पोरेशनचे पण डॉक्टर्स आपल्या आज सोबत आहेत. आपल्या कॉर्पोरेशन मधून वॅक्सिन प्रोक्यूर करा ऍडिशनल. डेथ ऑडिट नियमितपणे करा. कोणताही डेथ ऑडिट न होता 7 दिवसापेक्षा अधिक काळ राहिला नाही पाहिजे. 7 दिवसामध्ये ऑडिट झालं पाहिजे आणि ते ऑडिट रिपोर्ट जे आहे त्याचे जे मिनिट्स आहेत ते स्टेटला तुम्ही शेअर करा. आपल्याकडच्या प्रायव्हेट डॉक्टरांच्या करता, पब्लिक डॉक्टरांच्या करता वर्कशॉप्स घ्या, रेग्युलर रिपोर्टिंग करा, पेशंटचं काउन्सिलिंग करा, आईशी चांगल्या पद्धतीने करा. मला वाटतं दीज आर द ऍक्शन पॉइंट्स आणि हेच आपल्याला एकूण पाहायचं आहे प्रिव्हेन्शन कंट्रोलच्या अनुषंगानं. ठीक आहे, मी इथं थांबतोय. मला वाटतं की आता आपण खऱ्या अर्थानं क्लिनिकल मॅनेजमेंटच्या विषयांकडे वळूयात. मी माझी म्हणजे जे काही स्क्रीन शेअरिंग आहे ते थांबवतो आणि मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आता आपल्याकडं 3 महत्वाची मंडळी आहे, डॉक्टर दिलीप कदम सर, आरती किनीकर मॅडम आणि डॉक्टर सविता कांबळे. तर आपण सुरुवात करतोय दिलीप कदम सरांपासून. कृपया शांतपणे लक्षपूर्वक ऐका, आपले जे प्रश्न आहेत ते नोट डाऊन करा आणि क्वेश्चन आवर सेशन मध्ये आपण त्याच्या अनुषंगाने आपले प्रश्न विचारा. आपण कदम सरांचं प्रेझेंटेशन शेअर करतो आहे. तर दिलीप कदम सरांचं आपल्याला कल्पना आहे की आपली जी स्टेटची कमिटी आहे त्याचे सर मेंबर आहेत. आपले इन्फ्लुएन्झाचे, कोविडचे सगळे प्रोटोकॉल ठरवण्यामध्ये सरांचा सिंहाचा वाटा आहे. कुठलाही आउटब्रेक, कुठलंही एपिडेमिक, कुठलंही पॅन्डेमिक आलं की ही सगळी मंडळी आपल्या मदतीला धावतात आणि त्याच्यामुळे कदम सरांच्या कडून आपल्याला गायडन्स मिळणं ही मोठी गोष्ट आहे. मी विनंती करतो, कदम सर, ओव्हर टू यू, द स्टेज इज युअर्स. थँक्यू आवटे सर. आणि दॅट वॉज अ नाईस ओव्हरव्ह्यू. तुम्ही ज्या पद्धतीने आता सध्याची सद्यस्थिती सांगितली ती अतिशय चांगली होती आणि त्याच्यामुळे आता आपण क्लिनिकल मॅनेजमेंटच्या दृष्टीने काय काय केलं पाहिजे, दोज थिंग्स आय थिंक वी शुड नीड टू स्टार्ट विथ. सो इन्फ्लुएन्झा मॅनेजमेंट, क्लिनिकल मॅनेजमेंट विल स्टार्ट. येस सर. हालत, एक मिनिट, जरा स्लाइड हालत नाहीये. सर वाटल्यास परत शेअर करा सर, परत हे करून परत शेअर करा. हां झालं.
येस येस हां म्हणजे PDF दिसते मला वाटतं बहुतेक सर. Yes. PDF असेल तर ते हां. So to start with, we will look at one particular case which was admitted with us in July 2022. This was a 31-year-old female, 8 months ANC, G3P2L1 A1, presented with cough for 8 days, non-productive, yellowish productive cough, progressive and intractable. And she was really very much in distress, like nasal congestion present. She had fever for 8 days, which was high-grade chills and which were intermittent. And she started getting breathlessness for last 3 days, and breathlessness worsened from grade 2 to grade 4 within 3 days. When she came, so obviously she was young girl, no comorbidity, no hypertension, no PIH, nothing. And there is no history of COVID-19 infection. She has taken COVID vaccination doses, 2 doses of Covishield she has already received. So on examination, she had tachycardia 130 per minute, blood pressure was 100/60, respiratory rate 38 per minute. SpO2 was 86 on room the air, 97% on 12 liter of non-rebreathing mask. And the respiratory system showed reduced air entry with bilateral bibasal crepitations. So obviously the first thing everybody, as we will look out for, is to do COVID test. COVID-19 rapid antigen was negative, RT-PCR was also negative. So obviously, COVID wasn't the thing in this patient. So the swab was sent to NIV for looking out for influenza. And look at it, the type A influenza virus was present, and no H1N1, no pandemic influenza virus, no H3N2, but type A was detected. And with type A, she presented with such a severe disease. If you look at her X-ray, she had bilateral ground glass appearance right up to the mid-zone. The symptoms started deteriorating. She was in respiratory distress. She was 34 weeks pregnancy. The fetus was viable. So assisted vaginal delivery was advised and it was done. And if you look at the CT scan now, the CT scan, you see the ground glass appearance in most of the lung fields. Practically, the score was 22/25. So almost all the lung showed these things. Fortunately for her, post-delivery, her ARDs started settling down. Oxygen requirement decreased over a period of 1 week. She was shifted to high dependency unit. And we thought the problem is over now. But on 12th August, 12 days after the delivery, sudden exacerbation occurred in spite of good anti-inflammatory and antibiotic prophylaxis. Her oxygen concentration, again SpO2 came down to 85. She required NIV support for more than 2 weeks. If we did a repeat the HRCT now shows the fibrotic changes all over, and the score is still more than 20. So she had a worsening again. If you look at the X-ray became bad, and it showed bilateral hazy shadows. Somehow the patient settled with anti-inflammatory therapy, and now she's on 2 liters of oxygen. So the moral of the story is, it's not only COVID or not only H1N1 with which patient can deteriorate, but influenza A can also make patient such a severe that she would require ventilation and other management. So we have to keep our eyes open and look out for such possibilities. So when you look at the epidemiological triangle, most of part of it is covered by Dr. Aute sir. So we have to look out for virus, the host, and the environment. And on that depends the thing. Now, why there is resurgence of influenza? Last 2 years, hardly any cases, as we have seen. Lockdown, everybody using mask, having quarantine, less of a public exposure, obviously reduced circulation of virus into the society. Herd immunity of influenza declined accordingly. Vaccination was hardly any in last 2 years.
On the contrary, the COVID vaccine, most of the people received it thanks to our Omicron. Natural infection occurs to a large number of population, and we had good herd immunity for COVID. And that's why there is a resurgence. So the one is herd immunity is less. The proper the precautions for physical distancing has gone now. Everybody is moving around everywhere and spreading infection pretty fast. And this is what has led to increase in influenza, and we are expecting little more cases in coming weeks as the festive season is there, and which will lead to the mass transmission. If you look at this influenza virus, the three types A, B, C. A, B produces seasonal flu, A is epidemic flu, severe disease, and it is classified on hemagglutinin and neuraminidase. The H has H1 to H17, N has N1 to N10. And depending upon the combination, we say H3N2 or H1N1. Influenza A virus infects multiple species, including human. Cross-species transmission result novel influenza virus, which we saw in 2009. If you look at the host factors, so the environmental factors, it is more common in winter and in rainy season. In rainy season, it starts at around 15 July and goes on in a high peak up to 15 September and then declines and reappears again in mid-February and ends at the March end. And these peaks, we have to be careful for anybody who is coming with upper respiratory tract infection, ILI-like illness or SARI-like illness. The differential diagnosis of influenza must be kept. And that is what we are looking at it right now. So in viral factors, fortunately for us, this virus is still susceptible for oseltamivir, which is a great thing for us. And secondly, the same vaccine is still useful for this particular virus. So these two are the good things about this particular virus. Environmental factor, we have seen it. It is during rainy season and winter season. And what we have observed in Pune, because everybody asks the question, why Pune? Why it is always more in Pune? Why it starts in Pune and then spreads all over? So whatever we have seen, the meteorological factors like the minimum temperature just around 10, maximum temperature twice the minimum temperature, and humidity of around 80% leads to resurgence of influenza. And this we have seen in practically from 2009 till just prior to last 2 years. Now coming to the host factors, if you look at the age group, as we have just seen, age group of 31 to 70 years of age is the most affected one. And the deaths will also be seen more in these particular things. This is basically moves out of the house and gets exposure to the infection from the crowded places. But what we have to remember is the best source of spread of influenza is school children. The school children go to the school, get the infection, carries at home, and infect the senior citizens who have comorbidity. And then they are the one who become serious with this particular infection. Now, if you look at the comorbidity, the first three, diabetes mellitus, hypertension, obesity, makes the huge lot in this particular group of 41 to 70 years of age. So what we have decided, if you have 2 out of 3, you have high chances of developing this particular disease. And so when vaccination was started, it was said that anybody who has 2 out of these 3 diseases, that is diabetes mellitus, hypertension, and obesity, should undergo vaccination. The fourth condition is pregnancy. Fortunately, in COVID, we had no much problem with the pregnancy. The pregnancy wasn't getting much complicated. But in H1N1 and influenza A, the pregnancy leads to a severe disease. Next is COPD. PLHIV was seen less in COVID, but they do form a large chunk as far as influenza is concerned. Now coming to the symptoms, what are the symptoms which we have? So basically today, if you see, the patient has fever, throat pain, and body ache as the syndrome. So which are the viruses which we have to look out for? The first one, obviously, COVID-19, then influenza, then respiratory syncytial virus, adenovirus, additional bacterial infections like streptococcal pneumococcal,
pneumococcal, and dengue leptospira, which we can't forget during this particular rainy season. We have seen dengue patient coming with throat pain and inability to swallow. So even that particular presentation and IgM positive. Leptospira will come with breathlessness because of the pulmonary involvement and hemoptysis. So we should not misdiagnose this to as influenza or COVID-19. So we have to keep our suspicion open for it. Adenovirus will show you large tonsils, the edematous tonsils. It is really difficult to differentiate between the influenza and RSV at times. So seasonal influenza, how does it present? The number one is abrupt onset, high fever, severe body ache and headache and retroorbital pain. That's what it comes with, but that mimics with the dengue. Cough, rhinitis, sore throat, running nose is less common, but dry cough is present. Throat pain is more than the cough per se. GI symptoms are seen in 15% of the patient. And remember, those patients who are immunocompromised may not have fever or institutional symptom, but they are more likely to present with loose motions. And with loose motions and deranged RFT has become an important presentation today, because we haven't seen this combination in last 10 years, but this combination is seen more often today, that patient comes with loose motions, deranged RFTs, not much dehydration, and has mild to moderate fever. One should be looking out for influenza as the cause. Myositis is common in young children. Sepsis syndrome in infant, which Dr. Kinikar madam will tell you about. And it will be complicated by the bacterial infection after 5 to 7 days of original viral infection, and can lead to bacterial pneumonia, myocarditis, pericarditis, encephalopathy, and other things. So what is most important is abrupt onset, high fever, body ache, and throat pain, and less of nasal discharge. Pharyngeal congestion is seen much more with the angry red like pharynx. If you look at it, and hardly any rhinitis, you can say that this is likely to be influenza. What we need to do to avoid mortality? Number one is early diagnosis. Number two is early antivirals. And number three is this antiviral should go within 48 hours of infection, and vaccination for all these group, which is highly susceptible for getting complications. So these are the things when we use it, we will reduce the mortality. So for how do I go for early diagnosis? The clinical suspicion and lab confirmation. So clinical suspicion is again on abrupt fever, body ache. Don't forget GI symptoms, as we just talked about, and the cough with less of a nasal discharge. So throat would be red, and try to differentiate it between common cold and flu. Fever, less common in cold. It is sudden onset, abrupt. Headache is prominent in flu. Muscle ache prominent in flu. Fatigue weakness is extreme. Running nose is common in cold. Cough, less common in cold, but it is common. Dry hacking cough is common in influenza. Eye symptoms, watery eyes will be feature of common cold. Then diarrhea, vomiting is common in flu, especially in a immunosuppressed patient, and sore throat is present in both of them. So we try to take help of this differential to differentiate it from the common cold. So if such patient comes, what I do today, the first is to test for COVID-19, do rapid antigen. If it is negative, then think of other respiratory pathogens. Do I do RT-PCR of each and every patient? Not possible, because it costs 5,500 rupees to do influenza panel. Obviously, we need to subsidize it and make it cheaper so that we can test it more. Then what remains with me is to give patient empirically. So whatever clinical suspicion we have just talked about, if you have a suspicion of the influenza, we will start oseltamivir directly if the patient belongs to B or C group. Next, we can go ahead. Those who can afford BioFire respiratory disease panel can go for BioFire respiratory disease panel, but it would cost around 10,000 to 13,000 rupees. And then if you look at this BioFire
type of a report. So what are the various organisms which can produce SARI-like symptoms or ILI-like symptoms? So you have influenza virus, parainfluenza virus, coronavirus, metapneumovirus, rhinovirus, adenovirus, enterovirus, Boca virus in bacteria, Streptococcus pneumoniae, Haemophilus, Staphylococcus, Moxarella, Bordetella, then Streptococcus pneumoniae, Haemophilus type B. So all these bacteria can produce a similar type of picture. So it is very difficult to make only on clinical suspicion, but the number one is abrupt onset fever, chills, rigors, body ache, throat pain, and hardly any nasal discharge should point towards influenza, and these investigations should be reserved for those aphrodite patients. Please. So what other the investigations for influenza? Diagnostic test. So rapid the diagnostic test presently not available, but it is cheaper, and within 30 minutes you can rule out whether there is influenza or not, but false positive are much more. So presently not in use. IFA, DFA is not in use. RT-PCR is the one which is gold standard, which is around 86% sensitive and should be the gold standard for diagnosing influenza. Viral culture is of only research oriented, and H1N1 antibodies, we do it, or influenza antibodies, we do it only for the epidemiological studies. So today it is only RT-PCR which is important for us. So what are the warning signs where the patient should seek a medical care immediately? The presence of tachypnea, cyanosis, dehydration, altered mentation, or any patient whose fever had responded but reappeared indicates urgent admission. Now, if you look at the typical presentation, 42-year-old male, known diabetic, moderately controlled, known hypertensive, again moderately controlled, presents with cough, fever. But what he does, he goes to the first medical store, take over-the-counter drugs for 2 days, then primary care physician waste another 2 days, then referring hospital 1 day, and finally presents with respiratory distress. So during the influenza season, we should avoid this. We should educate our population that this is an influenza season, and if you have any of these symptoms, please try and avoid over-the-counter drugs. Try and avoid these drugs and go to a medical help where the influenza can be suspected. And the patient directly present with ground glass appearance in the both lung fields. And if you do HRCT, then which will show again a ground glass appearance involving most of the lobes, and then it becomes difficult to salvage the patient as patient lung will become white out within 2 to 3 days. Remember, the clinical severity and rapidity is much more in H1N1 than your influenza A. Influenza A will give you at least 4 or 5 days before they come with such a picture. But H1N1, within 2 to 3 days, the whiteout lungs are seen. We have to differentiate such X-ray from cardiogenic edema. So whether it is ARDS or cardiogenic edema. Cardiomegaly is not present in ARDS. Curly B line, large pleural effusion are not present. Opacities are patchy and peripheral, while cardiogenic will be diffuse and the perihilar. Air bronchogram is present in ARDS, rare in cardiogenic. In the hilar haze will be present in cardiogenic edema, and peribronchial cuffing will be present in cardiogenic. So if the patient has associated cardiac disease, the differential diagnosis will come as a cardiogenic pulmonary edema. So we have to differentiate it by these means so that we diagnose ARDS correctly. So if you look at this, so this is typical of ARDS where there is a more peripheral shadows, no air bronchogram. But if you look at it, the air bronchogram, this is bilateral hilar bat swing-like appearance, which is of and with cardiomegaly of cardiogenic edema. If you look at the X-ray picture and the mortality, and if you divide X-ray into 6 zones, upper zone, mid zone, and lower zone, right side and left side, it becomes 6 zones. If you have 6x6 involvement, hardly anybody survives, all deaths will be seen. So our job is to treat the patient, catch the patient before they
progress further. So if you look at the X-ray picture of COVID-19 and H1N1, higher prevalence for central distribution in H1N1, middle and lower zones are more involved. Pleural effusion is seen, which is mild to moderate. Consolidation is the predominant lesion. While in COVID-19, it's a peripheral distribution more, or subpleural peripheral distribution is the one which is classical of COVID. Involvement of the upper zones will be seen first. No pleural effusion. Ground glassing and crazy is classical of COVID. So this will give you indication whether this is where I'm dealing with influenza or I'm dealing with COVID-19 per se. Now next comes is the important question, that is the role of inflammatory markers. Now we are in the habit of doing all these inflammatory markers because of COVID. That is IL-6, CRP, ESR, D-dimer, serum ferritin. In the Sassoon Hospital, one resident came with fever, body ache last year, and everybody suspected COVID. Did IL-6, which is high, D-dimer was in 1000, serum ferritin was raised, and it turned out to be influenza A positive. So influenza also have the increase in inflammatory markers. So it should not confuse us with COVID-19. So we still should look out for influenza, and these markers can be raised even in influenza. The multi-organ dysfunction is present in influenza as in COVID. Most common is renal, or AKI has become most common today. The cardiac, which was common 10 years ago, has become uncommon. Hematological, like clotting tendency and all that, is hardly ever seen. And transaminitis can be seen at times. It is rare to get encephalitis with influenza. At least during present epidemic, we haven't seen any. Now, co-infections has to be looked out for. So we had at least 6 patients in last 3 months who were COVID-19 as well as influenza positive, and they needed remdesivir and oseltamivir. Fortunately, there is no drug-drug interaction between the two. Just because COVID is positive, don't forget influenza can be associated with it, and look out. If the patient has started on COVID-19 therapy, not improving, think of additional influenza. Dengue, malaria, dengue with influenza, we have seen at least in 2 cases. Malaria, when seen at this time, leptospirosis and enteropathic fever is not. But what we have to keep at the back of mind, this is tropical diseases, and this is the period where all this can occur in combination, because it will affect the prognosis if we delay in the treatment of next disorder. Investigation, obviously, as we have said, inflammatory markers, APG if the patient has hypoxia, tachypnea, X-ray chest is a must if the patient has persistent fever. Procalcitonin will be of use to rule out bacterial infection. So whether it's a viral pneumonia or bacterial pneumonia, procalcitonin will help. DNP will help us to rule out whether it is cardiogenic edema or not. RFT, LFT to find out associated renal or hepatic dysfunction. For myocarditis, we do ECG, SGOT, CPKMB, TROP-T. But these are all done in a critically ill patient. If the patient is hypoxic, tachypneic, a routine OPD patient doesn't need any one of them except hemogram. On hemogram, we see leukopenia with lymphocytosis and virocytes will be seen in this patient, which is against the COVID. In COVID, you have more neutrophils, less lymphocyte, while in influenza, you will have more lymphocytes than neutrophils per se. And thrombocytopenia is not a routine feature of influenza. So this will help us to differentiate from COVID per se. And if the patient presents with multi-organ dysfunction, then we will do FDP fibrinogen to rule out DIC and lactic acid. In management, the first one is antivirals. We'll go for antivirals. So treatment should depend upon the 3 stages of this disease also: stage of viral replication, stage of inflammation, and stage of recovery or fibrosis. Stage of viral replication goes on till day 5 or so. So in the COVID gives us 10-day window to start anti-COVID drugs, while influenza window is less. Ideally 48 hours, maximum up to 5 days. So we should start treatment early in influenza. When it goes into stage of inflammation, when patient present with full-blown ARDS, anti-inflammatory drugs like steroids will have to be used in this patient. But obviously, we don't use heparin and other things in influenza management. And in stage of recovery or fibrosis, antifibrotics have the role.
So antiviral, amantadine, remantadine, the zanamivir and oseltamivir. Of this, amantadine, remantadine are not useful. Zanamivir is not available presently. What we have is only oseltamivir, and to which the disease is sensitive still. Other drugs which are available are peramivir and zanamivir, but those two again are not available in India. Now, so we have discussed this patient category again and again. So if it is mild, the mild fever with sore throat, no swab testing, no oseltamivir. Moderate, if the symptoms are present, fever is persistent for more than 48 hours, or there is a reappearance of fever, and comorbidity, as we have said, pregnancy, or 2 out of 3. That is diabetes, hypertension, and obesity. 2 out of 3 are present. Which one should start oseltamivir directly. But swab testing will be required in severe, where the patient comes with dyspnea per se. Drug schedule. So this is the drug schedule which we used to use in the past. That is URTI only, no pneumonia, oseltamivir 75 milligram twice a day for 5 days. If the symptoms persist, even after 5 days, the fever persists, we can extend the treatment for 10 days. If the patient has pneumonia, no respiratory failure, double the dose of 150 milligram twice a day, and for 10 days. If the patient is on mechanical ventilation, the same dose is continued for oseltamivir. And if there is a multi-organ dysfunction, dose has to be titrated as per the creatinine clearance. So if the patient has the AKI, the creatinine is raised, then dose needs to be reduced to 50% when we use oseltamivir. Peramivir, as we have said, is a single dose but not available. And new drug baloxavir is more potent, more useful. It's an endonuclease inhibitor, but unfortunately, we have no access to it as yet. So in the H1N1, oseltamivir is the mainstay of influenza A. Corticosteroids are useful only in inflammatory stage. So that we have to decide depending upon our HRCT and inflammatory markers. Low molecular weight heparin only if there is evidence of pulmonary embolism, no prophylactic the low molecular weight heparin. In COVID-19, we used to give remdesivir as well as steroid as well as low molecular weight heparin to all the patients who have presented to us with inflammatory storm or cytokine storm. No such thing is advocated for influenza presently. Next is oxygen. As far as oxygen is concerned, I don't think I should deliberate on this because all of us have been trained for COVID management of respiratory and multiple workshops have already been taken. So I'll just make a passing remark. So this is the typical Berlin definition which we had, and where the ARDS was classified into mild, moderate, and severe, depending upon whether PaO2 to FiO2 ratio is between 200 to 300 or 100 to 200 or less than 100. And accordingly, we will give oxygen therapy if the saturation is less than 95% or PaO2 less than 70. We need to start with oxygen and mechanical ventilation once it is below that. So this is a typical chart where it shows what to use. Only thing is that this is an old chart. You have to add HFNO to mild ARDS in this. So you can use non-invasive ventilation for mild ARDS with low or moderate PEEP, but you require high PEEP and neuromuscular blockade once the patient goes into moderate and severe ARDS. So these are a few photographs of non-invasive. So the FiO2 should be 60 to 100%, least is better. SIMV, CPAP, assist control can be used. Low tidal volume 5 to 6. Respiratory rate should be between 20 to 30. The PEEP up to 5 to 20. But airway pressure should be kept less than 35. Otherwise, pneumothorax is likely to occur. And our aim should be PaO2 around 60 and not 100. So these are a few photographs of influenza patients on ventilator. Difficult to ventilate ARDS patient. So here we will use the inverse IE ratio to improve oxygenation. Prone ventilation is used in severe ARDS. The CARB protocol, which was useful in patients with COVID, is also useful in influenza. So we should continue to use that. And if the oxygenation doesn't improve, we can think in terms of ECMO or extracorporeal membrane oxygenation for these particular patients, which is done with the help of ECMO machine.
So mechanical ventilation, important is low tidal volume should be kept with high frequency and try to limit inspiratory pressure below 35. Next is fluid and nutrition. In fluid, try to keep patient dry. Don't allow CVP to go more than 10 to 12. If the patient is overloaded, the ARDS is worsened. Caloric requirement should be given more than 3,000 per day. If the patient has a renal failure, the patient will require CRRT, CVHD, and inotropic support will be required due to sepsis, myocarditis, or arrhythmia. Antibiotics, we start with broad spectrum if the patient has pneumonia to cover typical amoxicillin, macrolide, doxycycline is added. And VAP, we will need to use higher antibiotic like piperacillin and meropenem and colistin. Steroids in sepsis, we use it in low dose. In inflammation, if you have high inflammatory markers and worsening hypoxia, we can use dexamethasone the same way as we have used in patients with COVID. Blood and blood products are useful only for thrombocytopenia and DIC and anemia. Heparin, we use it only for DVT prophylaxis if the patient is on ventilator and bedridden. Bronchodilators we use if the peak expiratory flow rate is less than 300. And mucolytic agent. So your order should be in this particular fashion, which will cover the ventilatory orders plus the drug orders, which we always talk about the right side of the case paper. Now, this is the clinical classification of ARDS, nothing to do with our Berlin definition. But if you look at the stage 1, that is the patient has tachypnea, ABG shows alkalosis, there is a hypoxia as well as hypocorbia. So here, if you start treatment, the reversibility is almost to the 10 of 100%. In second, the patient tachycardia worsens, scattered crepitations occurs, the X-ray shows diffuse infiltrate, and now hypoxia worsens and PCO2 becomes normal. So here, the chances of saving the patient becomes around 70%. If in the stage 3, it is obtunded, coarse crepitations are present, fluffy shadows, respiratory acidosis, the CO2 increases. Here, the mortality increases to around 30%. And in semicomatose patient with ground glass and respiratory plus metabolic acidosis, almost 80% mortality. So our job is to catch patient in stage 1 and stage 2 and start the therapy so that mortality can be avoided. I think this is my last slide. Yes, thank you. So thank you very much for this elaborative presentation, which actually answers so many questions which are in the mind of every clinician. I think we will take common question and answer session. There is no issue. कदम सर, तुम्हाला थांबायला काय अडचण नाहीये ना? तुमच्या प्रेझेंटेशन म्हणजे या दोघींचं झाल्यानंतर आपण घेऊयात क्वेश्चन आन्सर की तुमच्या आत्ता घेऊयात? नाही, नो प्रॉब्लेम, नंतर घेतले तरी चालतील. चालेल सर, ठीक आहे. तर मग मित्र हो, आता डॉक्टर आरती किनीकर मॅडम, HOD पीडियाट्रिक्स, BJ वैद्यकीय महाविद्यालय पुणे याही आपल्यासोबत आहेत. सरांनी आता क्लिनिकल मॅनेजमेंटच्या अनुषंगानं खूप महत्त्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. याच अनुषंगानं लहान मुलांच्या मध्ये पीडियाट्रिक एज ग्रुपमध्ये आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे आणि त्यांचं क्लिनिकल मॅनेजमेंट हे कशा पद्धतीनं काही प्रमाणामध्ये त्याचं वेगळेपण काय आहे या संदर्भामध्ये मॅडम आपल्याला गाईड करतील. मॅडम, ओव्हर टू यू, तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन सुरू करावं. Okay, thank you, sir. And thank you, Dr. Avte sir and Kadam sir, for making my job very easy. कारण बऱ्याचशा गोष्टी तुम्ही दोघांनी मिळून सांगितलेल्या आहेत आणि मला आणि सविताला त्या मानाने कमी बोलायला लागणार आहे. तर I will start sharing my slides if that's fine. Okay? Yes, madam. मी मुंबईमध्ये आरोग्य भवनात आहे, त्यामुळे बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला VT स्टेशनच्या रेल्वेचे आवाज येणार आहेत. सो यू विल हॅव टू एग्री टू ऑल दॅट. सो ग्रीटिंग्स, जरी मी मुंबईत आत्ता आहे, पुण्यावरून तुम्हाला सगळ्यांना ग्रीटिंग्स फॉर ऑल द पीपल हू हॅव जॉईन फ्रॉम वेरियस पार्ट्स ऑफ महाराष्ट्र. So today's topic is more of a clinical management. इन्फ्लुएन्झा आणि त्याचबरोबरीने आपलं जे पॅन्डेमिक H1N1 होतं त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत.
तर इन्फ्लुएन्झा लाईक इलनेस ह्याचं जर डेफिनेशन आपल्याला कोणी विचारलं तर ते आलं पाहिजे, कारण तिथून सुरुवात होते याच्यामध्ये की आपण कुठल्या टाईपच्या पेशंटकडे बघत आहे म्हणून. तर इट इज अन अक्यूट फेब्राईल रेस्पिरेटरी इलनेस, आणि ह्याच्यात इन्फ्लुएन्झाचे सिम्पटम्स कुठले आहेत तर ते सांगितल्याप्रमाणे फीवर, कॉफ, हेडेक, मायाल्जियाज आहेत, मुलांमध्ये जॉईंट पेन्स पण येतात आणि सिव्हिअर थ्रोट पेन असतं. सांगता येत नाही मुलांना म्हणून हे सतत रडत असतात आणि दे आर अनेबल टू ड्रिंक ऑर ईट. एक रनी नोज असतं आणि व्हेरी पिक्युलियर इन्फ्लुएन्झा कॅन प्रेझेंट विथ GI सिम्पटम्स in which vomiting and diarrhea may be the only symptoms, respiratory नसतात. And that's why the definition of influenza illness includes the respiratory as well as the GI symptoms. तर OPD मध्ये बसल्यानंतर एक पीडियाट्रिशियन असू दे, मेडिकल ऑफिसर असेल, तर when do you start suspecting? It's a very very difficult question, कारण सगळीच मुलं ताप, सर्दी, खोकला यांनीच घेऊन येतात. तर हे सिम्पटम्स आर व्हेरी कॉमन, बट इट इज ऑफ अ माइल्ड टू मॉडरेट ग्रेड द फीवर. त्याच्यानंतर हिस्ट्री घेतली की तुम्हाला लक्षात येईल की सोर थ्रोट आहे, ड्रूलिंग ऑफ सलायवा, इरिटेबिलिटी, हातपाय दुखतात, गळल्यासारखं वाटतं, किंवा डायरिया अँड वॉमिटिंग इज देअर. आणि अजून थोडं क्रिटिकल बाळ झालं तर देर विल बी फीडिंग डिफिकल्टीज, ब्रीदिंग डिफिकल्टीज, आणि एक सेप्टिक लुक असतं की बघितला आई बाळाला घेऊन येत असते तेव्हाच लक्षात येतं की दिस बेबी डझंट लुक वेल अँड नीड्स ॲडमिशन किंवा ऑल्टर्ड सेन्सोरियम. सो ह्या गोष्टी आल्या तर हे कुठल्याही आजारामध्ये होतं, असं काही इन्फ्लुएन्झामध्येच नाही. पण सीझनॅलिटी बघून आत्ताचा हा जो ऑगस्ट सप्टेंबर महिने आहेत याच्यामध्ये कीप दॅट इन द बॅक ऑफ द माइंड. सो क्लिनिकल प्रेझेंटेशनमध्ये टिपिकलमध्ये आपल्याला रेस्पिरेटरी सिम्पटम्स बघितल्याप्रमाणे मिळू शकतात, आणि जवळजवळ 40% मुलं ही गॅस्ट्रोइंटेस्टिनल सिम्पटम्सनी येऊ शकतात, अँड दॅट मे बी दी ओनली सिम्पटम विच इज देअर. आता आपला जो अनुभव आहे H1N1चा 2009-10 आणि त्याच्यानंतरही सीझनॅलिटीप्रमाणे, तर काही एटिपिकल प्रेझेंटेशन्स असतात ज्याच्यामध्ये कन्व्हल्जन्स येऊ शकतात, ऑल्टर्ड सॉर्ट ऑफ सेन्सोरियम येऊ शकतं, त्याच्यामध्ये एन्केफेलोपॅथी, एन्केफेलायटिस असंही असतं. बरेच पेशंट आपले पॅन्डेमिकच्या वेळेस पीडियाट्रिक्सचे HUS, हिमॉलिटिक युरिमिक सिंड्रोम किंवा हिमरेजिक सिस्टायटिसनी आलेत, आणि हे जे आपण एटिपिकल प्रेझेंटेशन्स इथे मी सांगितलेत, मायोकार्डायटिस फेलियर, कार्डियक फेलियर, मायोपॅथी किंवा ट्रान्झियंट हायपरग्लायसिमिया, यातला प्रत्येक केस रिपोर्ट आपण ससूनमधून पब्लिश केला आहे पियर रिव्ह्यूडमध्ये, अँड दे हॅव बीन द फर्स्ट एटिपिकल फीचर्स विच वी वर एबल टू डॉक्युमेंट. आणि मग त्याच्यानंतर लोक बघायला लागले की इन्फ्लुएन्झामध्ये हेही सिम्पटम्स येतात आणि नॉट नेसेसरी ओनली रेस्पिरेटरी ऑर गॅस्ट्रोइंटेस्ट, रेअर आहेत पण हे असं होऊ शकतं. आणि ह्यावेळेस मग आपल्या बॅक ऑफ द माइंड कीप इन दॅट इन्फ्लुएन्झा आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला इन्व्हेस्टिगेट करता येऊ शकतं. आता हा फ्लो चार्ट सगळ्यांनाच दिसेल असं नाही, पण मी एक सजेस्ट करीन की हा जो फ्लो चार्ट आहे की एखादा पेशंट इन्फ्लुएन्झा लाईक इलनेसनी आला तर त्याला स्टेप बाय स्टेप एका अल्गोरिदमनी कसं ट्रीट करू शकतो हे सगळं कन्साइज करून दिलंय. तर याची प्रिंट काढावी, लॅमिनेट करावं, आणि जिथे तुमचं OPD आहे, IPD आहे तिथे लावलं तर सारखं बघून बघून तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही. ऑटोमॅटिकली यू विल नो हाऊ द पेशंट प्रेझेंट्स टू यू विथ माइल्ड सिम्पटम्स. तर पहिली कॅटेगरायझेशन आपण करतो की हे बाळ हाय रिस्क आहे का नो हाय रिस्क, आणि नॉट हाय रिस्कमध्ये जर माइल्ड सिम्पटम्स असतील तर हे युजली कॅटेगरी A मध्ये गणलं जातं, आणि जर हाय रिस्क असतील, कुठले दुसरे कंजनायटल अनॉमलीज आहेत, न्यूरोलॉजिकल डिझीज, लिव्हर डिझीज असेल, सिव्हिअर सिम्पटम्स असतील तर आपण ॲडमिट करून पुढचं सगळं करतो. आणि जर हाय रिस्क आहे पण माइल्ड सिम्पटम्स आहेत तर त्यामध्ये आपल्याला टेस्ट करून आपल्याला अँटीव्हायरल सुरू करून पुढचं काउन्सिलिंगला खूप महत्त्व आहे. कारण पीडियाट्रिशियन हा 3 जनरेशनना ट्रीट करत असतो एकाच वेळेस. जे आजारी बाळ आहे, त्याचे जे स्ट्रेस्ड आई वडील असतात ते, आणि हायपर स्ट्रेस्ड असतात आजी आजोबा. सो यू नीड अ लॉट ऑफ काउन्सिलिंग स्किल्स
की त्यांना घाबरवून न देता जे फॅक्ट्स आहेत ते सांगणं. सो दॅट इज अन ॲडिशनल स्किल विच इज रिक्वायर्ड बाय डॉक्टर्स एस्पेशली वेन केसेस स्टार्ट गोईंग ऑन. आणि कोविडनी ते आपल्याला शिकवलेलं आहे. तर दिस PPTs विल बी शेअर्ड विथ यू. सो आय फील यू कॅन गो थ्रू इट आणि तेच आपण पुढे बघणार आहे. आता पीडियाट्रिक्समध्ये काय नॉर्मल आहे आणि काय ॲबनॉर्मल आहे इथून सगळं सुरू होतं. तर नॉर्मल रेस्पिरेटरी रेट हे आपल्याला माहिती पाहिजेत आणि त्याच्यासाठी हे टॅब्युलेट फॉर्ममध्ये तुम्हाला दिलेत. कारण रेस्पिरेटरी रेट ॲडल्टसारखे फिक्स नसतात. इन्फन्सीपासून 12 वर्षापर्यंत वयाप्रमाणे ते बदलत जातात आणि ह्या अपर लिमिट्सपेक्षा जर वरती गेलं रेस्पिरेटरी रेट तर देन वी कॉल इट ॲज टॅकिपनिया ऑर डिस्ट्रेस. आणि त्याचप्रमाणे हार्ट रेट पण बघणं जरुरी आहे. हे सगळं लक्षात ठेवता येत नाही. त्यामुळे तुम्हाला टॅब्युलेटेड फॉर्म्समध्ये इथे अपर लिमिट्स काय आहेत आणि इफ इट इज मोर दॅन दॅट यू कॅन डायग्नोज टॅकिपनिया, रेस्पिरेटरी डिस्ट्रेस, टॅकिकार्डिया, ब्रॅडिकार्डिया वगैरे. आणि बऱ्याच पीडियाट्रिशियन आणि मेडिकल ऑफिसर्सना IMNCI गाईडलाईन्स माहिती आहेत आणि ते अगदी लक्षात ठेवण्यासारखं सोपं आहे की आपण फास्ट ब्रीदिंग किंवा टॅकिपनिया कसं म्हणतो. तर 0 to 2 मध्ये 60च्या वर, 2 महिन्यापासून 12 महिन्यापर्यंत तर 50च्या वर आणि 1 वर्षाच्या वर असेल तर 40च्या वर. तर हे सांगण्याचं कारण आहे की ह्या सटल सायन्स आहेत, म्हणजे ज्याला आपण बेडसाईड क्लिनिकल एक्झामिनेशन म्हणतो, तर ते विसरून चालत नाही मुलांमध्ये. स्टेथोस्कोपचा वापर करावा लागतो, आपल्याला क्लिनिकल स्किल्स डेव्हलप करायला लागतात आणि हे जे रेट्स आहेत हे 1 मिनिटा मोजायचे असतात. 15 सेकंद मोजून त्याला 4नी गुणू नका. मॅथ्स कच्चं असेल तर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे मेक शुअर दॅट यू काउंट द रेट्स. कारण पीडियाट्रिक एज ग्रुप, इन्फन्सी आणि न्यूबॉर्न्समध्ये पिरियॉडिक ब्रीदिंग असतं जे नॉर्मल असतं आणि ॲपनिया पण असतो तिथे, बट देर इज नो ब्रॅडिकार्डिया विथ इट. तर हे सटल थिंग्स असतात आणि त्यामुळे हे असे टेबल्स पीडियाट्रिक्समध्ये वापरण्याचं येतं. मग आता प्रश्न येतो की कोणाला आपण ॲडमिट करायचं. तर जे कॅटेगरी B विथ प्रॉब्लेम्स आहेत किंवा ज्यांना सिव्हिअर रेस्पिरेटरी डिस्ट्रेस आहे, त्यांना साईन्स असतील की स्टर्नल रिसेशन आहे, ग्रंटिंग वगैरे आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे रेस्पिरेटरी रेट वाढलाय. कोविडने आपल्याला शिकवलंय की पल्स ऑक्सिमीटरचा वापर जास्ती करा. सो दॅट विल बी युजफुल. आणि 92% खाली जायला लागलं सॅच्युरेशन तर डेफिनेटली ॲडमिशन इज रिक्वायर्ड. किंवा टॅकिपनिया इतका असतो की शेवटी बाळ दमून जातं आणि मग ॲपनिक एपिसोड्स यायला लागतात. सो दॅट इज नॉट अ व्हेरी गुड साईन. आपलं एम पाहिजे की त्याच्या आधीच पेशंट आपल्यापर्यंत पोचेल हे बघायला पाहिजे. सिव्हिअर क्लिनिकल डिहायड्रेशन, बाळं जेव्हा आजारी पडतात तेव्हा खाणं कमी होऊन जातं, त्यांना वॉमिटिंग, डायरिया काही नसेल पण पुअर इनटेकमुळे डिहायड्रेशन होतं, देन यू नीड टू ॲडमिट. आणि शॉक असतं. ब्लड प्रेशर घेणं बऱ्याच जणांना कठीण वाटतं आणि त्यामुळे ते घेतलं जात नाही आणि वी फेल टू अंडरस्टँड द टाईप ऑफ शॉक वी आर डीलिंग. तर ब्लड प्रेशर विथ अप्रोप्रिएट साईज कफ इज मॅन्डेटरी. आणि ते क्लिनिकली बघायचं असेल तर कॅपिलरी रिफिल टाईम बघतो आपण, म्हणजे पायाचा जो पंजा आहे त्याच्यावर दाबून किंवा बोटांच्या इथे दाबून CRT प्रोलॉंग्ड असेल 2 सेकंड्सच्या जास्ती तर इट्स अ इनडायरेक्ट साईन दॅट द चाइल्ड इज हॅव्हिंग पेरिफेरल परफ्युजन प्रॉब्लेम. ऑल्टर्ड सेन्सोरियम किंवा ॲजिटेशन, इरिटेबल किंवा असं अगदी खूप गळून गेले फ्लॉपी चाइल्ड. सो दीज आर ऑल द क्रायटेरिया फॉर ॲडमिटिंग अ चाइल्ड. आणि अगदी द लास्ट डिक्टम इन पीडियाट्रिक्स, वेन यू आर इन डाऊट प्लीज ॲडमिट द चाइल्ड. Admit the child, observe the child, take opinion from your colleagues, seniors, and then handle the baby. So when in doubt, please admit. आपल्याकडे हे कॅटेगरीज जे आहेत इन्फ्लुएन्झासाठी बनवलेले A, B आणि C, जसे ॲडल्टमध्ये आहेत तसेच आहेत ते. कॅटेगरी एला आपण टेस्टिंग युजली करत नाही, बट वी गिव्ह लॉट ऑफ काउन्सलिंग, सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट असते. आणि पूर्वी जेव्हा पॅन्डेमिक होतं तेव्हा आयसोलेशन वगैरे ह्या गोष्टी आपण खूप बोलत होतो तेव्हा, आणि टेकिंग द पर्सनल प्रोटेक्टिव्ह डिव्हायसेस आणि ड्रेस घालून मग ह्यांना ट्रीट करत होतो. ॲट प्रेझेंट इट इज होम आयसोलेशन विच वी शुड काउन्सिल अँड देन
keep them at home so that they do not sort of spread the infection. आणि ह्यावेळेस आपण फक्त सस्पेक्ट करत असतो, त्यामुळे टेस्टिंग केलं जात नाही आणि नो ऑसेल्टमाव्हिर इज गिवन. जो कॅटेगरी बी आहे त्याच्यामध्ये फक्त काही ठराविक रिस्क फॅक्टर्स आहेत. इथेही टेस्टिंग इज नॉट रिक्वायर्ड. त्याच्यात पूर्वी B1 B2 असे कॅटेगरीज होते, पण जिथे आपल्याला हाय रिस्क थिंग्स असतील त्या ठिकाणी टेस्टिंग करून मग त्यांना ॲडमिशन लागू शकतं. पण ह्या लोकांना ऑसेल्टमाव्हिर द्यायला लागतं अलॉंग विथ सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट. आणि जे कॅटेगरी सी आहेत तर ते आहेत सिव्हिअर फॉर्ममध्ये असतात, रेस्पिरेटरी डिस्ट्रेसमध्ये येतात, हिमॉप्टेसिस, ऑल्टर्ड सेन्सोलियम येऊ शकतं, युरिन आउटपुट रिड्यूस होऊन जातं, किंवा त्यांचे जे अंडरलाईंग क्रॉनिक डिझीज असतात, एस्पेशली पीडियाट्रिकचं डायबिटीज किंवा त्यांना किडनी डिझीजेस असतील तर ते फ्लेअर अप होऊ शकतात. मग इथे टेस्ट करणं जरुरीचं आहे आणि टेस्टचा रिपोर्ट बघण्यापेक्षा आपण जसं उरलेले सिव्हिअर पेशंट्स ट्रीट कसं तसं एम्पेरिकल अँटीव्हायरल थेरपी ही सुरू केली जाते. आपण टेस्टच्या रिझल्टसाठी थांबून राहत नाही आणि हे कॅटेगरीचे पेशंट हे नेहमी हॉस्पिटलाइज्ड आणि देखरेखीखाली यांची ट्रीटमेंट केली जाते. कुठले इन्व्हेस्टिगेशन्स आपण करतो तर ते H1 स्वॅब हा सध्याच्या गाईडलाईन्स प्रमाणे सिव्हिअर सिम्पटम्स हॉस्पिटलाइज्ड किंवा जे रिस्क फॅक्टर्सवाले त्यांच्यामध्ये करतो. आणि ज्या ॲडिशनल टेस्ट्स असतात ते हॉस्पिटलाइज पेशंट्समध्ये त्यांच्या कंडिशनवरती अवलंबून आपण करतो. पण जे बेसिक्स आहेत ते आहे CBC, चेस्ट एक्सरे, ABG, इलेक्ट्रोलाइट्स, LFT आणि RFT. हे बेसिक टेस्ट आपण करून बेसलाईन आपल्याकडे असणं गरजेचं आहे. CT स्कॅन म्हणा किंवा अजून काही टेस्ट करणं हे पेशंटची कशी परिस्थिती आहे, कसं इम्प्रूव्ह होतो का पुढे कशी कंडिशन डिटोरेट होते त्यावर बेस्ड आहेत. बट दीज बेसिक्स विल हेल्प यू मॅनेज द पेशंट्स ऑफ इन्फ्लुएन्झा. आणि हे एक अल्गोरिदम दिलेलं आहे की आपण जेव्हा एखादा स्वॅब पाठवतो क्लिनिकल सॅम्पल तर त्याच्यामध्ये जे टेस्ट RT-PCR इज द गोल्ड स्टँडर्ड. आपण ते रॅपिड अँटीजन अवेलेबल नाही आहे सरांनी सांगितलं आणि त्याच्यात आपल्याला जे रिझल्ट येतात, आता आम्ही NIV कडे रिपोर्ट पाठवतो. फुल व्हायरल स्क्रीनिंगचं पॅनल आहे इन्फ्लुएन्झाचं. मागच्या वर्षीच्या सप्टेंबरपासून ईच अँड एव्हरी पेशंट ॲडमिटेड इन ससून अंडरगोज इन्व्हेस्टिगेशन. मग इन्फ्लुएन्झाशी रिलेटेड A, B हे आम्हाला मिळतात. त्याचबरोबर कोविडचं मिळतं. आणि मागच्या 1 ते 2 महिन्यापासून ह्युमन मेटान्युमो व्हायरस आणि ॲडिनो व्हायरस हे व्हायरसेस पण दिसायला लागले. तर आवटे सरांनी जे सांगितलं की सर्वेलन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. आपण जर टेस्टच पाठवली नाही तर नो रिपोर्ट अँड यू विल नॉट नो. आपण फक्त विदाउट टेस्ट वी आर ट्रीटिंग दॅट पेशंट. So as far as epidemiologist is concerned, we need to send samples for testing. आणि इन्फ्लुएन्झा A मध्ये H3N2 आणि H1N1 पॅन्डेमिक हे सबटाईप्स आपल्याला दिसत आहेत. आणि हे दोन्ही जे आहेत त्यातला H3N2 चे जेवढे म्हणून पीडियाट्रिक पेशंट्स होते, इनफॅक्ट दे वर मोर क्रिटिकल दॅन दी H1N1. Now this sir has covered it, the different types of tests, so we just stick to the RT-PCR one. Antigen test COVID सारखी असली तर खूप सोपं पडेल आपल्याला, but it is not showing very good sensitivity, specificity, so it's not available. मग मॅनेजमेंट पीडियाट्रिक पेशंटचं काय करतो तर आपलं जे एक बेसिक आहे की इनिशियल असेसमेंटमध्ये एअरवे, ब्रीदिंग, सर्क्युलेशन. कारण आपली टेंडन्सी काय आहे की प्लॅन्स कॅटेगरी C वाला लोक आपल्याकडे जास्ती येणार आहेत हॉस्पिटलायझेशनसाठी, बिईंग अ टर्शरी केअर रेफरल प्लेस. तर आपले जे बेसिक गाईडलाईन्स आहेत एअरवे, ब्रीदिंग, सर्क्युलेशन, दॅट हॅज टू बी लुक्ड इन टू. टेम्परेचर, पल्स, रेस्पिरेशन, BP, the capillary refill time, and you attach the pulse oximeter, measure the oxygen saturation, or if the continuous monitoring is available, that is what we need to do. So this will give you an idea about the criticality of the patient you are dealing with.
मग सुरुवात कशी करायची? तर ऑक्सिजन इज द बेस्ट मेडिसिन अँड द ओनली मेडिसिन विच इज ऑफ very importance to managing patients with influenza or any respiratory condition. जर पेशंट इतका क्रिटिकल असेल तर ऑक्सिजन लावत बसण्यापेक्षा तिथे त्या क्लिनिशियन पीडियाट्रिशियन टेक्स अ डिसिजन टू इमिजिएटली इंट्युबेट अँड व्हेंटिलेट. जर अगदी खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आला, इन्सर्ट आय व्ही लाईन. जेव्हा पेशंट शॉकमध्ये येतो तेव्हा आय व्ही लाईन मुलांमध्ये मिळणं कठीण जातं आणि अशा वेळेस you should know how to do a intraosseous, कारण we have saved so many lives because वेस्ट जो वेळ जातो आय व्ही लाईन घेण्यामध्ये त्याच्यापेक्षा एक इंट्राऑशियस घातली, त्याला रिससिटेट केलं, शॉकमधून बाहेर काढलं, सबसिक्वेंटली ऑटोमॅटिकली यू विल गेट दी आय व्ही लाईन इन द चाइल्ड. आय व्ही फ्लुइड्स आयसोलाइट पी आपण वापरतो युजली. जर शॉक असेल तर पुढे अनेक्शस दिलेले आहेत आम्ही ह्या गाईडलाईन्समध्ये, शॉक प्रोटोकॉल फॉलो करायचा. इथे सॅम हा शब्द ब्लॉकमध्ये लिहिलाय, सिव्हिअर अक्यूट मॅलन्यूट्रिशन. तो पेशंट डिहायड्रेटेड दिसतो आपल्याला सारखं बिकॉज देर इज लॉस ऑफ सबक्यूट फॅट, आणि त्यामुळे चुकून आपण ह्या मुलांना शॉक आहे समजतो, डिहायड्रेट समजतो आणि त्यांना फ्लुइड ओव्हरलोड जातं. We have lost patients because of fluid overload, not because of influenza, not because of COVID, not because of bacterial infection, but just inadvertently SAM patient मध्ये त्यांच्याकडे बघितलं की आपल्याला malnourished असल्यामुळे शॉक आयडेंटिफाय करता येणं कठीण जातं आणि अशा वेळेस फ्लुइड ओव्हरलोड देऊन पल्मनरी इडिमा, pulmonary bleed होऊन a patient who could have been salvaged and survived, we have lost them. So don't do that. Take a swab after that, you give the dose of oseltamivir. If the patient is toxic, कारण मुलांमध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि व्हायरल हे शोधून काढणं जरा वेळ लागतो, कठीण असतं, सिम्पटम्स ओव्हरलॅप होतात. But if the child is looking very toxic, I'll give you indications also of when to start antibiotics, but we give them a prophylactic antibiotic आणि बेसिक इन्व्हेस्टिगेशन्स पाठवायचे. काही ठिकाणी आर्टेरियल ब्लड गॅसेस मे नॉट बी अवेलेबल, तर अशा वेळेस एक PaO2 आणि FiO2चा PF रेशो असतो, आय विल शो इट टू यू सबसिक्वेंटली. तर आपण ह्याच्यावरती पण हे काढू शकतो की आपल्याला जे सिरियल मॉनिटरिंगला ABG फॅसिलिटी नसते तेव्हा. आणि ऑफकोर्स एनी पेशंट जो आपण ॲडमिट करतो त्याला कंटिन्युअस मॉनिटरिंग लागतं, त्याला पहिलं बेसिक देऊन सोडून देता येत नाही. एव्हरी आवरली, 2 आवरली, 4 आवरली, डिपेंडिंग ऑन द कंडिशन and the ICU setup and manpower, you need to continuously monitor them. माइल्ड केसेस असतात त्याच्यात आपण पॅरासिटामॉलचा वापर करतो, काउन्सिलिंग करून फ्लुइड इनटेक वाढवू शकतो आणि बेसिकली विथ रेस्ट दे स्टार्ट इम्प्रूव्हिंग. आणि जे मॉडरेट टू सिव्हिअर असतात त्यांना सपोर्टिव्ह केअर, कदम सरांनी जसं सांगितलं, वी ट्राय टू गो फॉर नॉन इन्व्हेजिव्ह ऑक्सिजनेशन्स फर्स्ट अँड सी हाऊ द पेशंट रिस्पॉन्ड्स. In the first phase, we may have to keep the flow a little bit higher, 10 to 12 liters per minute. आणि एखादं स्मॉल बाळ असेल, छोटं बाळ असेल तर हेडबॉक्समध्ये आपण त्यांना ठेवू शकतो, जर ते कॅन्युला किंवा बाकीचं NIV वगैरे ठेवू शकत नसतील ते. बबल CPAP म्हणून आपण एक डिव्हाइस शोधून काढलेलं होतं स्वाईन फ्लूच्या काळात, वेअर देअर वॉज शॉर्टेज ऑफ व्हेंटिलेटर्स, तर त्याचा वापर आम्ही तेव्हाही केला, आताही करतोय कोविडमध्ये. तर त्या CPAPचा वापर जर केला तर त्याचं जे बेसिक हे आहे प्रिन्सिपल की यू वॉन्ट द अल्व्हिओलाई टू बी केप्ट ओपन सो दॅट गुड ऑक्सिजनेशन अकर्स. सो कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर, आणि इथे तुम्हाला जो फ्लो लागतो तो कमी ठेवला तरी चालू शकतो. इट डिपेंड्स ऑन दी instrument you are using. आणि आता heated humidified high flow nasal cannulas are available, so if they are available in your setup they are also very useful and you should get those for your patients. जे moderate to severe जे invasive वाले आहेत, सो दोज आता ऑलमोस्ट कोविडमुळे प्रत्येक मेडिकल कॉलेजेसमध्ये तर पूर्वीपासूनही PICUs होते, पण सिव्हिल हॉस्पिटल्समध्येही आलेले आहेत.
and you have been trained also during the last 2 to 3 years of ventilating. You can take help of the private pediatricians who are around who can help you. पण अशा पेशंट्सना इन्व्हेसिव्ह व्हेंटिलेशन लागतं. आणि PF रेशोज आणि SF रेशोज हे आहेत की जिथे तुम्हाला मॉनिटरिंग करायला, तर पार्शियल प्रेशर ऑफ ऑक्सिजन आणि FiO2चा रेशो जर 300च्या खाली जात असेल की इट कोरिलेट्स वेल विथ दी सॅच्युरेशन आणि ऑक्सिजनेशन रेशो. आणि जर तुमच्याकडे ABG करायचं नसेल तर हा SF रेशोचा वापर तुम्ही करू शकता. तर हा जे रेशोज आहेत तर ते कॅल्क्युलेट करायचं एक एक्झाम्पल इथे दिलेलं आहे की तुमच्याकडे एक ABGचा रिपोर्ट आहे आणि त्याच्यात FiO2 आहे आणि PO2 तुमच्याकडे आहे, तर हाऊ विल यू कॅल्क्युलेट. तर जर PF रेशो हा इथे कॅल्क्युलेट केला आहे आपण एक्झाम्पलमध्ये 120 आहे, तो इट इज लेस देन 300. So it may indicate ARDS, and these children will be very well managed with invasive ventilation PICU and with good outcome. Now suppose the ABG is not available, आपल्याकडे आता पल्स ऑक्सिमीटर्स आहेत आणि आपण ऑक्सिजन किती देतो आहे हे आपल्याला माहिती आहे. तर हा रेशो 230 ratios of 235 and 315 correlate very well with the first PaO2 FiO2 ratios of 200 आणि 300. आणि त्यामुळे ह्याच्यावरूनही तुम्ही ARDS डायग्नोज करू शकता. ह्याच्यावर आपण ससूनमध्ये पीडियाट्रिक्समध्ये रिसर्च केलेला आहे and there is a very good correlation. It is being published also, so it is peer reviewed, sir. You can take this if you are in need of it. हे बबल CPAPचं जे आपण केलं होतं ह्याच्या वेळेस H1N1च्या वेळेस, एक नेझल कॅन्युला, IV कॅथेटर, सलाईनची बाटली, एक टेप आणि कात्री एवढंच लागतं. यूट्यूबवर ह्याचं डॉक्टर राजेश कुलकर्णींनी डेमो दिलेला आहे की हे सर्किट आपण कसं करू शकतो. आता आपल्याकडे त्याच्यावरचं पेटंट आहे. त्याचबरोबर वी आर ऑल्सो हॅव्हिंग इट पब्लिश्ड इन द peer reviewed things, and it is used everywhere in the world and the country as well, and many lives could be saved. कारण ज्यांना भीती वाटते व्हेंटिलेशनची, we usually put babies on this. They within 48 hours if they improve, you have got away without the ventilation mechanical. If they don't improve, then of course you will need them to go on mechanical ventilation. So many of us are using these things. Now when to intubate, यालाही pediatrics मध्ये थोडे criteria दिलेले आहेत. क्लिनिकली रेस्पिरेटरी डिस्ट्रेस हा तुम्ही केलेल्या सगळ्या ऑक्सिजनेशन, अँटीव्हायरल ह्याच्याने इम्प्रूव्ह होत नाही आणि तुम्हाला वाटतं पेशंट डिट्युरेट होत चाललाय, यू कॅनॉट वेट फॉर फर्दर. सो देअर यू हॅव टू टेक दिस डिसिजन टू इंट्युबेट. ॲडमिशनलाच जर 92च्या खाली ड्रॉप होत असेल सॅच्युरेशन, किंवा मग आता आपण जे बघितले रेशोज, एक्सरे ARDS सारखा आहे, patient दमून गेलाय, respiratory fatigue or altered sensorium, in those cases you will go ahead with intubation and not be afraid of intubations. Now the intubation pediatric म्हटलं की नेहमी त्याचे सेटिंग्स काय ठेवायचे, तर हे सेटिंग्स इथे दिले. पाठ करायची गरज नाही, सुरुवात यांनी करायची आणि मग मॉनिटरिंग करून करून आपण मग आपल्याला हवं तसं त्याप्रमाणे टायट्रेट करू शकतो. व्हॉट इज इम्पॉर्टंट इज मॉनिटरिंग दी SpO2 आणि व्हेंटिलेशनवर गेल्यानंतर ABG निदान 2दा किंवा निदान 1दा तरी, और दी ऑप्शन्स आर दॅट वी मॉनिटर देम क्लिनिकली. पण मला वाटतं सगळीकडे आता ABG पण आहे, जिथे जिथे ICUs आहेत तिथे ही फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. नाव कन्करंट अँटीबायोटिक यूज आपण कोणाला सुरू करतो, बिफोर यू ऑलवेज कलेक्ट ब्लड फॉर ब्लड कल्चर बिफोर यू स्टार्ट अँटीबायोटिक. दॅट शुड बी द एम. कधी कधी हे राहून जातं किंवा फॅसिलिटीज नसतात म्हणून आपण करत नाही. पण जर एक्सटेन्सिव्ह निमोनिया असेल, एक्सरेवर रेस्पिरेटरी फेलियर, हायपोटेन्शन, फीवर, हे व्हायरलमध्ये पण होतं, बॅक्टेरियल पण मध्ये होतं, पण चिल्ड्रन डू नॉट गिव्ह अस टाइम लाईक ॲडल्ट्स, म्हणून अशा ठिकाणी आपण अँटीव्हायरल्स बरोबर अँटीबायोटिक्स पण देतो. एम्पेरिकल अँटीबायोटिक्स दिले जातात
आणि जर का एखादा पेशंट तुम्ही ॲडमिट केलाय आणि तो 3 ते 5 दिवसामध्ये इम्प्रूव्ह होत नाही तुमच्या सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आणि अँटीव्हायरल्स, तो इन्व्हेस्टिगेट फॉर सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन. आणि जे कुठले अँटीबायोटिक्स आपण वापरतो ते कम्युनिटी अक्वायर्ड निमोनिया ह्याच्यामुळे साठी जे वापरतो ते लक्षात ठेवून आपण वापरले पाहिजेत. आणि ते चॉईस पण आपण दिलेले आहेत इथे गाईडलाईन्समध्ये, कुठल्या औषधांनी तुम्ही सुरू करू शकता. डोसेस मिलीग्राम पर केजी प्रमाणे देणं अत्यंत गरजेचं आहे. ॲडल्टच्या 50% 25% इथे बिलकुल चालत नाही, आम्हाला ते आवडत नाही. त्यामुळे मिलीग्राम पर केजी लक्षात ठेवायची गरज नाही, तुम्ही चार्ट करून ठेवा, बट गिव्ह इट ॲज पर मिलीग्राम पर केजी. मग त्याच्यामध्ये ॲझिथ्रोमायसिन, वँको, पिप्रासिलिन, टॅझोबॅक्टम वगैरे आहे आणि हे ग्रेडेड ह्याच्यानी दिले जातात. सगळं मसाला एकाच वेळेस चालू केला जात नाही. what bacteria you are anticipating in that child, what is the risk factors for bacterial, हे सगळं बघून यातले चॉईस तुम्ही करू शकता. IV fluids can be the killers for patients with influenza, with COVID. त्यामुळे ड्रॉप बाय ड्रॉप इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आपण हा हॉलिडे सेगरचा फॉर्म्युला वापरतो. गाईडलाईनमध्ये 2 एक्झाम्पल्स दिलेले आहेत की 15 किलो वजन असेल तर कसं आपण कॅल्क्युलेट करतो. सो नो नीड टू माग इट अप अगेन. पहिल्या 10 किलोला 100 ml पर केजी, दुसऱ्या 10ला 50 ml आणि मग नंतर उरलेले जे असतात त्याला 20 ml. आणि हे 6 तासाचीच ड्रिप बनवायची, कारण चुकून जर ती फास्ट गेली तर तुम्ही ते बाहेर काढू शकत नाही एकदा गेलेलं. त्यामुळे 6-6 तासाच्या ड्रिप करायच्या, मॉनिटरिंगची गरज असते आणि हे मेंटेनन्स फ्लुइड हे आहे. त्याचबरोबर वी कम टू ऑसेल्टामाव्हिर. डोसेस दिलेले आहेत. इन्फंट्स हु आर लेस दॅन 1 year त्यांचे डोस आहेत ते ह्याचप्रमाणे द्यायचे. आता हे अवेलेबल कसं आहे तर कॅप्सूल फॉर्ममध्ये आहे आणि सिरप. जर सिरप अवेलेबलच नसेल तर मग अशा वेळेस आपण ती कॅप्सूल जी आहे 75 मिलीग्रामची ती ओपन करतो आणि वी डिझॉल्व इट इन 7.5 ml ऑफ वॉटर, so that 1 ml becomes 10 mg. तर हे थोडंसं जुगाड करावा लागतो. बट आय थिंक वी शुड बी गेटिंग सिरप फॉर्म्स विच आर व्हेरी इझी टू गिव्ह टू द चिल्ड्रन. त्याचं टेस्ट चांगली नसल्याने कधी कधी मुलं उलटी करून काढून टाकतात. तर ते थोड्या 5 mlच्या फ्रूट ज्यूसमध्ये किंवा साखरेवरती हे औषध टाकलं आणि मग दिलं आणि मग पाणी प्यायला दिलं तर मुलांच्या पोटात ते राहू शकतं. There are some side effects with the drugs, oseltamivir, where the common ones are nausea, vomiting, chakkar येणं, insomnia. These are more with adults, the last two. आणि rare are anaphylaxis किंवा abdominal pain किंवा neuropsychiatric illness. आपल्याकडे इवन प्रीटर्म बाळं येऊ शकतात आणि त्यांच्यासाठी डोस मॉडिफाय केलेला आहे. तो आहे 1 to 3 milligrams per kg per dose twice a day. हे सिरप फॉर्ममध्ये 6 to 12 मिलीग्रॅम्स पर ml अशा ह्याच्यामध्ये आपल्याला मिळतं. आणि क्लिनिकल कंडिशन प्रमाणे त्यांचं किडनीचे पॅरामीटर्स बघून वी विल हॅव टू मॉडिफाय दॅट. नाउ सपोर्टिव्ह थेरपी इन्क्लूड्स लाईक एनी अदर व्हायरल इन्फेक्शन्स जे आहेत ते त्याच्याप्रमाणे हे सपोर्टिव्ह द्यायचं. याच्यात इम्पॉर्टंट आहे की ह्याच्यामध्ये इन्फ्लुएन्झा there is no role of IVIG or steroids. आपल्याला IVIG ची इतकी सवय झाली आहे कोविडमध्ये आणि MISC मध्ये, पण इन्फ्लुएन्झामध्ये डोंट आस्क फॉर इट. अँड ओनली थिंग इज की मगाशी कदम सर म्हणाले की लो डोस स्टिरॉइड्स सेप्टिक शॉक ॲडल्ट्समध्ये वापरला जातं. तसंच इंडिव्हिज्युअल केस टू केस बेसिसवर वी डू यूज स्टिरॉइड्स इफ वी आर सस्पेक्टिंग शॉक, सेप्टिक शॉक इन देम, but after complete evaluation. जे काही कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात ह्या पेशंट्समध्ये ते सायमल्टेनियसली वी नीड टू मॉनिटर देम, कारण त्याचे काही स्पेसिफिक ट्रीटमेंट्स असू शकतात आणि त्याप्रमाणे वी नीड टू हँडल देम. नाउ वेन टू रेफर टू अ हायर सेंटर.
एक भीती अशी पूर्वी होती जेव्हा 2009-10 साली की पेशंट डिट्योरेट होण्याच्या आधीच त्याला हायर सेंटरला पाठवून देणं. पण आता कोविडमुळे आपले बरेचसे पेरिफरल सेंटर्स हॅव गॉट देमसेल्स अपग्रेडेड. सो डोंट बी इन अ हरी टू रिफर, कारण रिफरलमध्ये पेशंट्स आपले बरेचसे दगावले आहेत. पण तुम्हाला वाटलं की तुमच्या फॅसिलिटीमध्ये जर प्रोग्रेसिव्ह वर्सनिंग झालं रेस्पिरेटरी डिस्ट्रेस आणि यू रिअली डोंट हॅव द कपॅसिटी टू हँडल देम, ऑर यू हॅव स्टार्टेड बबल CPAP, त्याच्यानी 24-48 तासामध्ये इम्प्रूव्हमेंट होत नाही आणि यू अँटिसिपेट फ्रॉम युअर क्लिनिकल एक्सपिरियन्स की याला व्हेंटिलेशन लागणार आहे, तर त्यावेळेस ट्रान्सफर करू शकता. आणि कुठलंही हाय रिस्क कोमॉर्बिडिटी असेल की ते that management is also required in addition to the influenza, then you can think of transferring. आणि जर व्हेंटिलेटर उपलब्ध नसेल तर पण आत्ताच्या गाईडलाईन्स प्रमाणे there have to be beds available with ventilators. With COVID we have got lot of them. फक्त आपल्याकडे एक हेजिटन्सी आहे की लहान मुलांना व्हेंटिलेट आम्हाला करता येत नाही. तर येत नाही असं काही नाही आहे, शिकता येतं. आणि वी आर अवेलेबल through telemedicine center. My mobile is available on WhatsApp. We have been managing patients in periphery in the rural hospitals and civil hospitals for last 3 years on WhatsApp. So we are all available for you. So don't be hesitant to take help. आणि जर तुम्हाला ट्रान्सफर करायचंच असेल तर पेशंट स्टेबलाइज करून मग ट्रान्सफर करा, घाईघाईत करू नका. ट्राय टू गेट द 108 ॲम्ब्युलन्स विथ ऑक्सिजन. बऱ्याच वेळा ऑक्सिजनमध्ये हे ॲम्ब्युलन्समध्ये सिलेंडर असतं पण ते रिकामं असतं किंवा पीपल डोंट नो हाऊ टू यूज इट. आणि त्याचं एक थोडंसं ट्रेनिंग विथ दी डॉक्टर्स और सम मेडिको 108 who comes, the outcomes will be really good. In the 2009-10 pandemic, the kids which we have lost, we have lost them because the transfer ambulances were not well equipped. ते काही रिक्षातनं आलेले आहेत, काही प्रायव्हेट टॅक्सीतनं आलेले आहेत. आणि बाय द टाइम दे केम टू अस इन ससून, the oxygen saturation was 30 and 20%. So how can we do anything for this? 2 ते 3 तास त्या परिस्थितीतनं ते आलेले असतात. Also communication to higher center is very important. बऱ्याच वेळा हे केलं जात नाही आणि दारावरती पेशंट येतो and there is no bed available. आणि मग अशा वेळेस there are lot of frictions with the doctors and the families that could be easily avoided if the referring doctor communicates with the higher center. आणि ड्युरिंग ट्रान्सपोर्ट मी जे इंडिजिनस बबल CPAP आहे ते ऑक्सिजन सिलेंडरलाही लावता येतं. And in the past even ambulance drivers have done that circuit and brought us babies with good saturations up to 90-95% पर्यंत, and these babies have survived. तर ट्रान्सफर गाईडलाईन्स जे आहेत तर ते करताना स्टेबल पेशंट करून त्याच्याबरोबर बाकी स्टेबलाइज्ड असा पाहिजे तो. डिकॉम्पेन्सेटेड कार्डियक फेलियर वगैरे याच्यामध्ये आला तर आउटकम्स इवन आफ्टर ट्रान्सफर आर नॉट गोइंग टू बी गुड. पहिला डोस राईल्स ट्यूब घालून तुम्ही दिला तरी चालेल. IV लाईन नाही मिळाली तर एक अँटीबायोटिक ओरलही देऊ शकता तुम्ही. ट्रान्सपोर्ट करताना मेनी बेबीज लेस दॅन 1 year have developed severe hypothermia. They have not died of influenza but they have died of complications of hypothermia. Give oxygen as far as possible. IV fluids देता आले तर चांगलं आहे if the patient is requiring it. किंवा मग ब्रेस्ट फीडिंग जर घेत असेल तर दॅट नीड्स टू बी गिवन. अँड ऑल्सो यू कॅन पुट अ राईल्स ट्यूब अँड फीड अँड देन सेंड द बेबी इन अ लिटल प्रॉप्ड अप position and communication is required. So we have published articles on good data from Sassoon. आणि ह्यावेळेसचे जे पीडियाट्रिक रिस्क फॅक्टर्स होते एस्पेशली मृत्यू कुठल्या बाळांमध्ये झाला तर त्यांच्यामध्ये जेव्हा आपण बघितलं तर डिफ्यूज ॲल्व्हिओलर इन्फिल्ट्रेशन ऑन ॲडमिशन ऑन चेस्ट एक्सरे. सो अ व्हेरी बॅड चेस्ट एक्सरे. बाहेर यूज ऑफ स्टिरॉइड्स केलं गेलेलं आहे. ARDS आणि मेकॅनिकल व्हेंटिलेशनकडे आमच्याकडे पाठवण्यात आलं तर स्टिरॉइड्स वॉज असोसिएटेड 4 times with mortality.
सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन्स कॉमन होते. आम्ही जेवढे म्हणून डेथ्स झाले त्यांचं सगळ्यांचं बायोप्सीज केलेले आहेत, लिव्हर बायोप्सी, लंग बायोप्सी अँड किडनी. And we found that the lung biopsies had secondary bacterial infections आणि म्हणून prophylactic or empirical antibiotics become very important. Also, other studies have shown that malnutrition, convulsions, etc. can be the risk factors. आपल्याकडचे जे हाय रिस्क बाळं आहेत, they are malnutrition, cerebral palsy, nephrotic syndrome, those malignancy patients who are on immunosuppressions and steroids. आणि मुलांच्या ह्याच्यामध्ये काही हाय रिस्क स्टे एरियाज आहेत की ऑर्फनेज, हॉस्टेल्स, अंगणवाडीज, स्कूल्स, आश्रमशाळाज, मद्रसाज अँड क्रेश. This is where congregation occurs and spread of infection occurs. So यांचं एज्युकेशन आणि अवेअरनेस करणं जरुरीचं आहे. At present there is no isolation policy. 2009-10 साठी होती. But what we have seen is because many patients are coming, त्यांना तुम्ही जनरल वॉर्डमध्ये किंवा सेम ICU ठेवलं तर ते H1N1 पसरतं. सो कोहॉर्टिंग करून तुमच्याच वॉर्डमध्ये एक थोडा आयसोलेटेड पार्ट केला आणि सेपरेट थोडंसं मॅनपॉवर आणि हे देता आलं तर दॅट वुड गो अ लॉंग वे इन डुईंग इट. व्हॉट इज द डिस्चार्ज पॉलिसी? इट इज वेन दे आर मेडिकली फिट. आमच्यासाठी मेडिकली फिट म्हणजे त्याला खाता आलं पाहिजे, ज्या सिम्पटम्सनी आले ते गेले पाहिजेत. तरीसुद्धा घरी गेल्यानंतर एक 7 दिवस तरी तुम्ही ऑनसेट ऑफ इलनेस पासून थोडं होम आयसोलेशन देऊ शकता. त्याचबरोबर मास्कचा वापर. आणि बऱ्याच वेळा पेरेंट्स इन्सिस्ट करतात की आमचं रिपीट टेस्टिंग करायचं, तर आपल्या गाईडलाईन्स प्रमाणे नो रिपीट टेस्टिंग ॲट द टाइम ऑफ डिस्चार्ज. आवटे सरांनी रिपोर्टिंगबद्दल सांगितलेलं आहे. मल्टिपल ठिकाणी कधी कधी रिपोर्टिंग करावं लागतं आणि त्यामुळे कदाचित आपल्याला त्याचा राग येतो. पण जे काही रिपोर्टिंग कराल ते ऑडिटसाठी खूप महत्त्वाचं असतं, पॉलिसी मेकिंगसाठी महत्त्वाचं असतं आणि क्लिनिकल मॅनेजमेंटमध्ये आपण ज्या बदल आणू शकतो दे आर ऑल बेस्ड ऑन दीज रिपोर्टिंग फॉर्मॅट्स अँड डेथ ऑडिट्स. पूर्वी किमो प्रॉफिलॅक्सिसवर बोललं जायचं खूप, सध्या आपण ह्याच्याबद्दल काही बोलत नाही. पण NCDCच्या आणि आपल्या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या 2018-19च्या ह्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन आणि किमो प्रॉफिलॅक्सिसबद्दल बोललं गेलेलं आहे. पण म्हणून फक्त स्लाईडमध्ये आहे, बट वी आर नॉट फॉलोईंग इट. वॅक्सिन हे सदर्न हेमिस्फिअरचं वॅक्सिन आणि जर तुम्हाला इयरली ॲन्युअली वॅक्सिन असतं. एप्रिल ते मे महिन्यामध्ये ते दिलं जातं सो दॅट यू गेट प्रोटेक्टेड फॉर द पीक पिरियड्स ऑफ H1N1. आणि आत्ता सध्या 4 जे कॅटेगरीज सरांनी सांगितले त्याच्यासाठी याचा वापर होतो. प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स, पीडियाट्रिशियन्स आर ऑलरेडी गिविंग इट एव्हरी इयर. इट इज अ पार्ट ऑफ देअर इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिकचे जे गाईडलाईन्स आहेत वॅक्सिनेशनचे त्याच्यामध्ये हे इन्क्लुडेड आहेत. त्यामुळे इट इज बिंग गिवन टू देम थ्रू द प्रायव्हेट सेक्टर. एखाद्या मुलाला H1N1 झालं तर त्यांनी शाळेत कधी जॉईन व्हायचं? तर काही जी मुलं आहेत ती साधारण ॲव्हरेज 7 दिवस आफ्टर ऑनसेट ऑफ फीवर दे कीप ऑन शेडिंग द व्हायरस. आणि मग त्या पिरियडमध्ये तुम्ही कॅटेगरी A आणि B मध्ये असाल तर 7 दिवस घरी राहून त्याच्यानंतर फीवर गेल्यानंतर दे कॅन रिझ्यूम द schools. These are the peer-reviewed sort of references and also the management from NCDC as well as Government of Maharashtra जे आमचे guidelines आहेत त्याच्यावरून घेतलेले आहेत. So I will stop here and then hand over to Dr. Avte sir and then over to Dr. Savita. याच्यापेक्षा वेगळे काही questions असतील तर you can ask and I will stop sharing over here. So thank you. थँक्यू व्हेरी मच मॅडम. खूपच छान आणि सविस्तर आणि ज्याला म्हणतो की अगदी प्रॅक्टिकल ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सांगितल्या. त्याच्यामुळं आमच्या अगदी कम्युनिटी हेल्थ ऑफिसरनं, मेडिकल ऑफिसरनं, पिडियाट्रिशियननं सुद्धा त्या ठिकाणी काय करावं याच्याबद्दल खूप सविस्तर त्यांना गायडन्स मिळालेला आहे. थँक्यू व्हेरी मच. आपण क्वेश्चन आन्सर सेशनला तर नंतर येऊयातच, पण त्याच्यापूर्वी डॉक्टर सविता कांबळे या गायनेकोलॉजी विभागामध्ये BJ मेडिकल कॉलेजच्या प्राध्यापिका आहेत आणि आता या इन्फ्लुएन्झा आउटब्रेकच्या पार्श्वभूमीवर ज्या गरोदर माता आहेत
त्यांची काळजी आपण कशी घेणार आहोत, त्यांना कशा पद्धतीनं त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये आणि बाकीच्या गोष्टीमध्ये काय पेक्युलॅरिटीज आहेत, अगदी मेडिकल ऑफिसर पासून ते गायनेक स्पेशलिस्ट पर्यंत काय काळजी घ्यावी याच्याबद्दल डॉक्टर सविता आपल्याशी बोलतील. डॉक्टर सविता, ओव्हर टू यू. थँक्यू सर. आवाज येतोय? अगदी अगदी व्यवस्थित खणखरीत. थँक्यू सर. थँक्यू आवटे सर, कदम सर, किनीकर मॅडम. यू ऑल आर सो नॉलेजेबल. म्हणजे मला अगदी खूप छान वाटतं की at Sassoon we have such a good team, and that's why so many patients are referred to Sassoon Hospital. Actually, we get patients not only from Western Maharashtra, म्हणजे अगदी मराठवाड्याकडून पण पेशंट आमच्याकडे येतात. And why the outcome is good, what I can tell is that because we have got a very good experts and we have got a good multidisciplinary team which works for all the patients. So I would like to thank all my seniors, and I'll start. So I've been left with the job for the special pregnancy. So मी आता common symptoms किंवा ह्याच्यावर फार जाणार नाहीये, पण प्रेग्नन्सी जी आहे, जरी प्रेग्नेंट वुमन ही नॉर्मल असली, हेल्दी असली, तरी पण she has been categorized as category B, because even in healthy women she has got 4 to 5-fold high chance of getting serious illness and hospitalization with the influenza. So त्याच्यामुळे आपण एक लक्षात ठेवायला पाहिजे की प्रेग्नेंट वुमेन ही हाय रिस्क कॅटेगरी मध्येच येते. सो वी हॅव टू लुक फ्रॉम दॅट पॉइंट ऑफ व्ह्यू. So apart from the pandemic which we have seen in 2009, now it is become endemic. But आता जसं कदम सरांनी सांगितलं की कोविड कमी झाल्यानंतर आमच्याकडे देखील आम्ही स्वाईन फ्लूचा खूप सारा अपसर्ज बघतोय, आणि दे आर द पेशंट्स, दे आर कमिंग विथ कॉम्प्लिकेशन्स. सो लेट्स सी नाउ हाऊ टू गो हेड अबाउट. तर पहिल्यांदा हे समजून घेऊयात की प्रेग्नंट वुमेन ह्या का जास्त हाय रिस्क कॅटेगरीमध्ये येतात. तर आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा ती 2 जीवांची बाई असते, तर तिच्यामध्ये एक बाळ हे पूर्ण एका सेल पासून एक पूर्ण माणसामध्ये डेव्हलप होत असतं, की जे पूर्ण एक बालक जे आहे ते 9 महिन्यामध्ये पूर्ण डेव्हलप होत असतं. सो त्याच्यामुळे तिच्या शरीरामध्ये खूप सारे चेंजेस होत असतात. शी हॅज टू अंडरगो लॉट ऑफ फिजिओलॉजिकल चेंजेस सो हॅज टू अकोमोडेट द पॅटर्नल जीन्स. आणि त्याच्यामुळे तिची जी इम्युन सिस्टीम आहे, स्पेशली ती हेल्पर सेल्स जे असतात किंवा सेल मेडिएटेड इम्युनिटी जी असते ती कमी झालेली असते. त्याच्यामुळे शी इज ॲट हाय रिस्क for getting any infection, and especially when we are having pandemics and all, she becomes very high risk for getting those infections. दुसरी गोष्ट, these women are more at risk in the second and third trimester. म्हणजे जेव्हा सेकंड अँड थर्ड ट्रायमेस्टर मध्ये जर त्यांना हा आजार झाला तर तो जास्त सिव्हिअर होतो, कारण थर्ड ट्रायमेस्टर मध्ये ऑन्कोटिक प्रेशर जे असतं ते खूप कमी होतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की ज्या महिलांना, प्रेग्नंट महिलांना इन्फ्लुएन्झा होतो, H1N1 होतो किंवा कोविड होतो, त्याच्यामध्ये हिमोडायनमिक इम्बॅलन्स हा फार लवकर होतो, आणि त्याच्यामुळे लंग्स जे आहेत ते जास्त लवकर अफेक्ट होतात, आणि दे लीड टू निमोनिया व्हेरी अर्ली, अँड दे गो इन टू इडिमा अँड अदर्स रेस्पिरेटरी इलनेसेस. अनदर थिंग इज दॅट प्रेग्नन्सीमध्ये त्या बाईची, त्या विमेनची ॲबिलिटी टू टॉलरेट द हायपोक्सिक स्ट्रेस ही देखील कमी होते, आणि त्याच्यामुळे आपल्याला मॅटर्नल आणि पेरिनेटल मॉर्बिडिटी आणि मॉर्टॅलिटी ह्या दोन्ही वाढलेल्या लक्षात येतात. तिसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा प्रेग्नन्सी वाढत असते तेव्हा डायफ्रॅम जो आहे तो थोडा वरती पुश केला जातो बिकॉज ऑफ द इन्क्रीजिंग हाईट ऑफ द युट्रस, आणि त्याच्यामुळे तिची लंग कॅपॅसिटी जी आहे ती पण टू सम एक्सटेंट कॉम्प्रोमाइज होते. आणि त्याच्यामुळे जर तिला रेस्पिरेटरी डिसीज लाईक H1N1 किंवा इन्फ्लुएन्झा किंवा कोविड जर झाला तर दॅट टेक्स अ मोर सिरियस, यू कॅन से, प्रेझेंटेशन इन दीज पेशंट्स. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या पेशंट्सना मग ICU लागण्याचं आणि हॉस्पिटलायझेशन मध्ये सिव्हिअर डिसीज होण्याचं प्रमाण हे वाढतं. आणि सर्वात महत्वाचा अजून एक मुद्दा जो मला इथे फार सांगावासा वाटतो की जर ती प्रेग्नंट आहे आणि आताच आपण बघितलं की तिला प्रेग्नन्सीमुळे जी काही फिजिओलॉजिकल चेंजेस होतात ते देखील तिच्यामध्ये आहेत, आणि त्याच्यामध्ये जर तिला काही कोमॉर्बिड कंडिशन्स असतील, जसं की आपण बघितलं जर प्रेग्नंट वुमन विथ डायबेटीस आहे, प्रेग्नंट वुमन विथ हायपरटेन्शन आहे, आणि प्रेग्नन्सी विथ ओबेसिटी, आणि त्याच्यामध्ये जर प्रेग्नन्सीचे वेगळे कॉम्प्लिकेशन्स असतील जसे की ॲनिमिया, प्री-इक्लाम्शिया, तर ही पेशंट ही खूप सिव्हिअर याच्यामध्ये जाते, आणि त्याच्यामुळे आउटकम इन दिस पेशंट्स विथ कोमॉर्बिडिटीज आर नॉट व्हेरी गुड, अँड दॅट्स वाय वी गेट अ व्हेरी सिरियस इलनेस इन दिस मदर्स.
So we have to look out when we are looking at the patient, and we have to see all these things, that whether she is having comorbid factors, whether she has developed some pregnancy-induced problems, and then we'll have to go ahead as per how to manage this patient. Apart from H1N1, even simple influenza can become very morbid in these patients. जसं कदम सरांनी मगाशीच आपल्याला उदाहरण दिलंय की it was not H1N1, but it was influenza A. But then also that patient became very severe. So we have to give very close attention to the pregnant women in their second and third trimester especially, and those who are having a comorbid illness. Apart from these medical conditions, आपल्याकडे स्पेशली आपण जेव्हा बघतो की जी प्रेग्नंट वुमेन जी असते ती स्वतःची हेल्थ ही तिची प्रायोरिटीज नसते, आणि त्याच्यामुळे तिच्या ज्या बाकीच्या कमिटमेंट असतील, मग फॅमिली कमिटमेंट असेल, लॅक ऑफ अवेअरनेस असेल, आणि व्हॉट वी ऑल नो इज अ जेंडर डिस्क्रिमिनेशन. So these all things also add on to the factor that they don't come to the healthcare as a priority. They usually say that मी दवाखान्यात जायच्या ऐवजी मी एका दुकानात जाते, सर्दीचं औषध घेते, तापेचं औषध घेते, आणि बरं वाटलं तर मी काही पुढे जाणार नाही, कारण मला खूप सारी कामं आहेत. सो हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे जो आम्ही नेहमी आमच्याकडे बघतो. पण आमच्याकडे जेव्हा 1-2 मिनिटं सर, विमानाचा थोडासा आवाज येतोय. येस, फक्त तेव्हा आवाजामध्ये काय त्याच्यामुळे काय होतं. हो सर, आवाजाचा काय प्रॉब्लेम येतो का? नाही, विमानाचा मला आवाज येतोय, तुम्हाला पण येत असेल तो थोडासा येतोय. ठीक आहे, येतोय. तर त्याच्यामुळे काय होतं की बिकॉज देअर हेल्थ इज नॉट देअर प्रायोरिटी, किंवा दे हॅव टू बी डिपेंडंट ऑन सम अदर फॅमिली मेंबर टू टेक देम टू अ हेल्थ फॅसिलिटी, दे युजली कम व्हेरी लेट. सो वी हॅव टू कीप आवर what you can say action plan on this point also, so that we can do a counseling and get these women at the earliest to the hospital. Apart from the pregnant women, we have to keep in mind that even postpartum women, when they are going after delivery to the normalcy, even these patients are at high risk of developing the complications. So symptoms we all have seen. आता सकाळपासून आपण ऐकतोच आहोत. So they are not different from the other general public. They are saying that these patients will come with the cough, sore throat, running nose, fatigue. Okay, and this fatigue is very severe because already she is pregnant, and then because of the fever and all, she is dehydrated. So these complaints are little more severe in the patients who are pregnant. Now, when they come little late to us, what happens is that apart from the primary disease, they develop the secondary bacterial infections also because of the other factors which we have seen. Because of the pregnancy changes which happen into women, they are more prone for getting secondary bacterial infection also. आणि जेव्हा त्यांना एक्सपोजर होतं त्याच्यानंतर they are supposed to come at the earliest to the hospital. जसं आपण सकाळपासून बघतोय की in H1N1 treatment has to start within 48 hours. Okay, and maximum till 5 days. हे जर झालं नाही तर chances of getting good outcome are very less, and then there are chances that we can face a severe morbidity and even a maternal mortality, which we are seeing even now in today's era. So what are the effects of H1N1 on pregnancy as such? तर pregnancy मध्ये त्या बाईला जर H1N1 झाला किंवा इन्फ्लुएन्झा झाला आणि कोविड देखील, आता सध्याला आपण जो कोविड पॅन्डेमिक एक फेस केलाय मागच्या 1-2 वर्षामध्ये, सो चान्सेस ऑफ अबॉर्शन आर देअर. मोस्ट कॉमन प्रॉब्लेम जो आम्ही बघतोय सध्याला इज प्रीटर्म लेबर. बिकॉज ऑफ द फीवर and the other inflammatory changes which occur in this patient, these patients are at more risk of developing preterm labor. Almost you can say 30 to 40% of women, they usually come with the preterm labor. And along with that, they usually come with a premature rupture of membrane. Another thing is that the fever affects the mother, and if it is not treated, it affects the fetus as well. So chances of stillbirth are also very high in these patients. And if they are not picked up in time,
then the chances of these women going into respiratory failure and septic shock are further more. If patient has a primary condition, म्हणजे तिला अगोदरची काही कोमॉर्बिड कंडिशन आहे, जसं मी म्हटलं की हार्ट डिसीज आहे, किंवा तिला अस्थमा आहे, किंवा ती डायबेटिक आहे, हायपरटेन्सिव्ह आहे, or she has developed a preeclampsia in these pregnancy, then the picture becomes very confusing, and then it can really, you can say the outcome is not so good in this patient until unless we are able to pick up what problem is exactly and what stage of disease is that patient. Sometimes they can come with the confusion and seizures also because of the hypoxic state. And most common what we see is the respiratory failure. And another common thing which we have seen in this COVID pandemic also, usually these patients, they come with the preeclampsia also. And this preeclampsia is an early onset preeclampsia, because the inflammatory changes which are happening in this disease, they are same as what you can say to some extent as the etiology of the preeclampsia. So what you get is the endothelial damage. So that's why these patients are more prone for developing the early onset preeclampsia. And that's why you get an element of the renal failure, or patients are coming with the ARF also to our facility. Now, if you look at the fetus, because the chances of preterm labor are so high, that's why the complications like prematurity and its complications are there, which we have to see. Fetal distress, जर मदरचा ताप आपण ट्रीट केला नाही, किंवा तिला खूप वेळ ताप राहिला आणि इन्फेक्शन जे आहे ते थोडं जास्त सिव्हिअर असेल, तर जसं मी मगाशी म्हटले की देर आर चान्सेस दॅट द बेबी मे डाय. सो वी हॅव टू पिक अप these patients before that, that is fetal distress, and which is very evident. Most common thing what we see is the आपण जेव्हा एनएसटी करतो त्या पेशंटची अँटीनेटल सर्व्हेलन्स मध्ये, तेव्हा त्या पेशंट्सना फिटल टॅकिकार्डिया हा बऱ्यापैकी असतो. आणि अनदर थिंग इज दॅट अब्रप्शन इज अनदर थिंग विच इज बीन सीन मोस्ट कॉमनली, जी आम्ही बघितलंय आता कोविडच्या एरामध्ये. दॅट इज द अनदर थिंग विच ऍड्स ॲज अ फ्युएल टू द प्रॉब्लेम. So stillbirths are there. Hyperthermia has to be treated. Otherwise, that leads to most, you can say, problems to the baby as well as the mother. In the baby, we can have a brain damage that can lead to the complications. Baby can have seizures and so on. And if mother has this infection in the first trimester, then it is seen that the baby can even have a neural tube defects. The most important risk factor, what we have seen in the pregnancy, is delayed initiation of an antiviral treatment. That is the most important high risk factor which we have seen in the patients who are coming in a critical state. आणि ह्याचं कारण बऱ्याच वेळा काय आहे की पेशंट दवाखान्यात जातीये, पण somehow the doctors who are treating, they are reluctant to start the antiviral treatment for this patient because they feel that whether this treatment is going to have adverse effect on the fetus. आणि बऱ्याच वेळा पेशंट किंवा त्यांची फॅमिली देखील हेच विचारते, ही गोळी मी घेऊ का डॉक्टर, ही नाही घेतली तर चालेल का, आणि समजा नाही घेतली तर काय होईल आणि घेतली तर काय होईल. सो असं जेव्हा आपल्याला विचारण्यात येतं तेव्हा देखील, आणि इफ द फिजिशियन इज नॉट अवेअर अबाउट द ऑसिलोटामिविर, देन the reluctance is the one which plays part, and that's why the treatment is delayed for these patients. So what we should do? So first thing is that जेव्हा आपल्याकडे नॉर्मल एएनसी क्लिनिक असतं किंवा आपल्याकडे जी एएनसी क्लिनिक मध्ये ती महिला येते, तेव्हा स्पेशली ड्युरिंग दिस सीझन्स, आता तर कोविड पॅन्डेमिक आहेच, प्रश्नच नाही, आपण खूप साऱ्या गोष्टी कोविड मधून शिकलेलो आहोत, पण तरी देखील कोविड संपल्यामुळे जसं आपण म्हटलो की सगळे आता सुटले, म्हणजे कुणी मास्क घालत नाहीये, आपण गणपती बघायला जातोय, बाकी सगळ्या गोष्टी करतोय, त्याच्यामुळे जे आयसोलेशन तर इज आउट ऑफ फॅशन, पण गर्दीत जाणं फिरणं ह्या गोष्टी ज्या आहे, विदाऊट मास्क फिरणं, ह्या गोष्टींमुळे हा जो H1N1 जो आहे तो फार वाढलेला आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा पेशंट आपल्याकडे येते नॉर्मल एएनसी व्हिजिटसाठी, त्यावेळेस त्या पेशंटला H1N1 बद्दल सांगणं किंवा इन्फ्लुएन्झा बद्दल सांगणं हे फार गरजेचं आहे. स्पेशली नाव इन द सीजनल व्हॉट वी हॅव सीन जान टू मार्च आणि जुलै टू सप्टेंबर. अपार्ट फ्रॉम दीज ऑल्सो देर कॅन बी सम एंडेमिक केसेस, स्पेशली ह्या सीझनल एरियामध्ये आपण त्या पेशंटना हे सांगणं फार गरजेचे आहे की बाई तुला सर्दी झाला, खोकला झाला तर प्लीज दवाखान्यात ये, तुझी दवा दुकानात जाऊन औषधं घेऊ नकोस, कारण तो साधा
फ्लू साधा कॉमन कोल्ड नसून तो फ्लू असू शकतो किंवा तो H1N1 असू शकतो. हे त्या पेशंटला आणि फक्त पेशंटला नाही तर पेशंटच्या नातेवाईकांना सांगणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. कारण ती बाई बऱ्याच वेळा डिपेंडंट असते तिच्या नवऱ्यावर किंवा आणि कुणावर की मला जर बरं नाही वाटलं तर दिस पर्सन विल टेक मी टू द हॉस्पिटल. So त्याच्यामुळे along with the patient, counseling of the family is also very important issue which I feel which we have to do as a routine practice when patients are coming to us as a routine antenatal care, and then that will help us to do prevention at some extent. So informing the symptoms of influenza to mother is very important. आणि हे त्याच्या डोक्यावर बिंबवायचं आपल्याला की थोडी सर्दी जरी असली तरी पण तू डॉक्टरांकडे दाखवायला ये, कारण द कोर्स ऑफ डिसीज इन द प्रेग्नेंट वुमेन इज व्हेरी फास्ट and the chances that they will become severe are more. That's why even a small fever or a cold is not to be neglected in a patient who's a pregnant, especially in the second and third trimester, even in first trimester. But for that matter, I'm saying because the severity is more in the second and third trimester. Now, जेव्हा ही पेशंट तुमच्याकडे येते अँटीनेटल क्लिनिकला, we have to see whether what her complaints and त्याच्याबरोबर तिला काही कोमॉर्बिड कंडिशन्स आहेत का, किंवा तिला काही प्रेग्नन्सी इंड्यूस आजार झालेत का, जसे काही अनिमिया आहे, प्रीक्लाम्सिया आहे किंवा अजून काही तिने प्रॉब्लेम्स आहेत का. अशी जर पेशंट असेल तर आय वुड से दॅट चान्सेस फॉर the disease worsening in these patients are more, and that's why our threshold for admission to these patients should be little lower. Why? Because the chances of severity and worsening are more in pregnant patients. So our area to decide whether ह्या पेशंटला आपण ओपीडी बेसिसवर ट्रीटमेंट करायचंय का ऍडमिट करायची आहे हे फार महत्वाचं आहे. आणि ह्या दोघांमध्ये आपण जेव्हा विचार करतो तेव्हा ह्या दोन ग्रुप्समध्ये कुणाला काय सांगायचं हे फार महत्वाचं आहे. जेव्हा तुमच्याकडे पेशंट येते तेव्हा जर तिला जस्ट ऑनसेट असेल, ती फेब्राईल नाही आहे, ती कॉम्प्लायंट आहे. कॉम्प्लायंट म्हणजे जेव्हा ती म्हणते की डॉक्टर मी ऍडमिट व्हायला तयार नाहीये, तुम्ही मला औषधं द्या, मी घरी जाते, तर तेव्हा तिला हे सांगणं गरजेचं आहे, ओके मी तुला औषध देतो. अशा पेशंटमध्ये जे आपण म्हणूयात की माइल्ड कॅटेगरी आहे त्या पेशंटना आपण एम्पिरिकल अँटीव्हायरल ट्रीटमेंट सुरू करू शकतो. ऑसेल्टामिव्हिर हे फार सेफ ड्रग आहे, कॅन बी गिवन इन एनी ट्रायमेस्टर विदाउट वरिंग. सो मला हे सांगायचं आहे की ऑसेल्टामिव्हिर प्लीज सुरू करा तुमच्या पेशंटला जर तुम्हाला वाटत असेल की तिला इन्फ्लुएन्झा आहे किंवा तिला H1N1 आहे, फक्त ती माइल्ड कॅटेगरीमध्ये आहे आणि सध्या तिला ऍडमिशनची गरज लागत नाही कारण क्लिनिकली ती स्टेबल वाटते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ती कॉम्प्लायंट आहे, म्हणजे तुम्ही ज्या तिला वॉर्निंग सिग्नल सांगणार आहात किंवा काही सांगणार आहात त्याला ती तुम्हाला रिप्लाय करणार आहे आणि जेव्हा लागेल ते तुमच्याकडे परत येणार आहे. ओनली सच पेशंट वी कॅन ट्रीट ऑन द ओपीडी बेसिस. कारण इथे लक्षात ठेवा आपण एका जीवाचं नाही तर आपण दोन जीवांशी आपला हे येत असतो, एक तिच्या पोटातलं बाळ आणि मदर. पण त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घेणं फार महत्वाचं आहे. अपार्ट फ्रॉम दिस, जेव्हा तुम्हाला लक्षात येत नाहीये की त्याचं कन्फ्युजन अबाउट डायग्नोसिस, की तिला काय आहे कळत नाहीये आणि जी तुमच्याकडे 2-3 दिवसानंतर आली आहे आणि ऑन क्लिनिकल एक्झामिनेशन यू फील दॅट दिस पेशंट has now become moderate, definitely that patient has to be admitted because these disease may further worsen and she may require a multidisciplinary management. So apart from admission, आता इथे दुसरा मुद्दा असा येतो, ऍडमिट करायचं ते आपल्याकडे करायचं का हिला आपण दुसरीकडे पाठवायचं, याने की आपण तिला टर्शरी हॉस्पिटल सेंटरला पाठवायचंय का. तर जर तुमच्याकडे पेशंट जेव्हा येते यू फील दॅट शी इज मॉडरेट अँड शी इज बेटर. So what we have to see is that when you investigate that patient, apart from all the investigation which have been told by the other speakers prior to me, what we do, don't hesitate to do X-ray. Do X-ray chest with the shield. If you see that there are some ground patches are there, if required, a CT also can be done for this patient. And then if you see that she is coming under high risk, and she has got other comorbid conditions like she's diabetic, she's obese, she's hypertensive, or she has developed preeclampsia, please refer these patients to a higher center rather than keeping with you. Because remember, in pregnancy, it is a multidisciplinary management. So H1N1 and COVID and flu, when they are severe, we have to catch them before that. That's why these patients are to be seen by the physician
and the decision has to be taken regarding starting treatment. As a gynecologist, we will take care of the mother and the baby, but the treatment part, we have to take care of the physician. जर तुमच्या आजूबाजूला तुमचे फिजिशियन मित्र असतील, तुमच्याकडे पण त्या सवयी असतील, तर तिथे देखील तुम्ही you can have a multidisciplinary management for these patients, and especially then intensivist and neonatologists, which are must for the antenatal patients. Now, when you admit this patient, त्यावेळेस जरी आपण अगदी आयसोलेशन करू शकलो नाही, तरी पण we have to implement the infection control measures, because we know it is a communicable disease. सो त्याच्यामुळे आयसोलेशन रूम जर असेल तर सगळ्यात छान. पण समजा तशी रूम आपल्याकडे नसेल, तर आपण पेशंटला अशा वॉर्डमध्ये ठेवू शकतो की जिथे व्हेंटिलेशन छान आहे आणि 2 पेशंटच्या बेडमधलं अंतर हे कमीत कमी 1 मीटर असायला पाहिजे. अनदर थिंग इज दॅट जेव्हा आपण या पेशंटला चेक करायला जातो, तेव्हा आपण ऍटलिस्ट मास्क घालणं हे फार गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण बाकीच्या प्रोसेस करतो, म्हणजे आता being obstetrician, when you are doing deliveries or you are doing cesarean section, at that time we have to take care that we will be using all personal protective equipments for these patients. We have to restrict the number of visitors. So त्याच्यापैकी एकच family member who can take care of the patient and who can take care of herself and is willing, though are to be allowed. We cannot allow many visitors to these patients. Now, these patients, we start with the antiviral treatment as early as possible so that we get a good outcome. At the same time, we have to provide prophylaxis. पूर्वी आपण बोलत होतो, बरोबर आहे. आता आपण सगळ्यांनी कोविड मध्ये किती प्रकारचे prophylaxis घेतलेत आपल्याला माहिती आहे. आपण वॅक्सिन्स घेतल्यात, आपण मागे जे drugs होते ते घेतलेले आहेत. पण इथे देखील जर healthcare personnel is also high risk, then that prophylaxis is, you can say, is advised to these healthcare professionals, and these are the new CDC guidelines which say that the healthcare professionals which are treating the patient should also get the antiviral prophylaxis for about 10 days, and they have to take care of their own health whether they are developing any symptoms or not. सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न इथे राहतो की डिस्पोज ऑफ द वेस्ट, म्हणजे त्या पेशंटने वापरलेले मास्क असतील, बाकी काही गोष्टी असतील, किंवा आपण वापरलेले मास्क आहेत, पीपी आहे, त्याचं डिस्पोजल प्रॉपर पद्धतीने होणं हे फार गरजेचं आहे. अदरवाईज ते जर त्या पद्धतीने झालं नाही तर दॅट ऍक्ट्स ॲज अ सोर्स ऑफ इन्फेक्शन टू अदर पीपल. सो दॅट ऑल्सो हॅज टू बी टेकन केअर व्हेरी प्रॉपरली. जसं आपल्याकडे आपण कोविडमध्ये डॉनिंग रूम, डॉफिंग रूम होतं, स्वाईन फ्लू मध्ये तेवढं नाही, पण ऍटलिस्ट प्रॉपर वेस्ट डिस्पोजलचे प्रिन्सिपल जे आहेत दॅट हॅज टू बी फॉलोड so as to take care and not to spread the infection. Now, treatment, I've said that the oseltamivir can be given very, very safely during pregnancy in any trimester. Okay. Now, these drugs, they usually come in a category C. म्हणजे काय की यांच्यामध्ये काही कंट्रोल क्लिनिकल स्टडीज फारशा झालेल्या नाहीयेत, and they are not able to assess the safety of these medications. But ज्या काही ऑब्झर्वेशनल स्टडीज आहेत, ज्या आपण बघतोय, 2009 पासून पॅन्डेमिक झालं होतं स्वाईन फ्लूचं, तेव्हापासून आतापर्यंत साधारण 13-14 वर्षामध्ये ज्या काही ऑब्झर्वेशनल स्टडीज झाल्यात, त्याच्यावरून ओसेल्टामिव्हिर आणि जानिमाव्हिर हे प्रेग्नन्सीमध्ये सेफ असल्याचं बऱ्यापैकी सिद्ध झालेलं आहे, आणि त्याच्यामुळे आपण हे फार सेफली देऊ शकतो, आणि it does not affect the baby and it does not have the adverse pregnancy outcomes also. So एक लक्षात ठेवा की तुम्ही ओसेल्टामिव्हिर कुठलाही प्रेग्नंट पेशंटला कुठलाही ट्रायमेस्टर मध्ये डिपेंडिंग ऑन हर कंडिशन हे देऊ शकता. फक्त पेरामिव्हिर जे आहे त्याच्याबद्दल डाटा जो आहे तो फार कमी आहे आणि ते आपल्याकडे अवेलेबल पण नाहीये. बट ओसेल्टामिव्हिर जे आपल्याकडे अवेलेबल आहे फ्रीली, दॅट हॅज टू बी गिवन टू द पेशंट विदिन 48 hours or as early as possible. Oseltamivir 75 milligram BD for 5 days, that is the standard treatment. हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. पण जे हॉस्पिटलाइज पेशंट आहेत, ज्यांना सिव्हिअर इन्फेक्शन आहे, जसं मगाशी सरांनी सांगितलंय, त्यांच्यामध्ये हा डोस वाढू शकतो, किंवा ज्यांना प्रोलॉंग्ड इन्फेक्शन आहे त्यांच्यामध्ये पण हा डोस वाढू शकतो, किंवा दोज हू आर रिक्वायरिंग अ इन्वेसिव्ह व्हेंटिलेशन. There is which says that even a normal pregnant woman, the dose of oseltamivir 75 milligram BD may be sometime less, because the
what you can say is that there's difference in the renal filtration and excretion of the drug during pregnancy. त्याच्यामुळे they may require little higher dose, but most of the time what we have seen is that the 75 milligram BD dose does work for these patients as well if they are mild variety. Apart from this, the supportive therapy is to be given to these patients, which requires IV fluids and a parenteral nutrition. Depending on her condition, if she's in respiratory distress, then she will require oxygen. And if it's a severe respiratory distress, then these patients require a ventilatory support. And then the outcome is definitely not good. These are the typical patients who come very late to us, and then all the damage which is already done cannot be reverted back. So त्याच्यामुळे हे early referral आणि early treatment जे आहे, that is when we want to stop the damage to the lungs. जर ऑलरेडी डॅमेज झालेलं आहे तर ते रिव्हर्ट करणं फार अवघड असतं. जसं आपण म्हटलं फायब्रोसिस झाल्यानंतर then the outcome is very late. Now fever has to be treated in this patient because that is one of the very important reason why we get the bad outcome as far as the fetus is concerned. So chances of stillbirth are very high. Chances of getting other complications like sepsis are very high in this patient. So paracetamol can be given very safely to this patient for the complaint of fever, myalgia, and headache. But aspirin is contraindicated, that is not to be given. Antibiotic can be given as per the clinical condition. जे antibiotics आपण देतो त्याच्यामध्ये respiratory antibiotics keeping in mind from that point. आणि दुसरी गोष्ट, those which are safer for the baby are to be chosen. So त्याच्यामुळे आपण बऱ्याच वेळा मागच्या 2 वर्षात बघितलं आपण ऑगमेंटिन असेल and for severe patient even peptides we are giving to this patient as and when required. Apart from the treatment of the disease as such, दुसरं महत्त्वाचं चॅलेंज ऑक्सिजनला हे असतं की what to do about pregnancy, त्याचं काय करायचं. सो दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा येतो इथे, ती प्रेग्नन्सी कंटिन्यू करायची का तिला टर्मिनेट करायचं, तिला नॉर्मल डिलिव्हर करायचं का सीझर करायचं. ओके, सो याच्यामध्ये जर पेशंट इज कमिंग इन अ माइल्ड कॅटेगरी अँड शी हॅज रिस्पॉन्डेड टू द ट्रीटमेंट, सो तुम्ही औषध सुरू केल्यानंतर यू सी दॅट देयर इज इम्प्रूव्हमेंट इन द पेशंट कंडिशन्स. That means her fever is gone, she is fine, then her all other symptoms have reduced, then you can say that you can wait for some time. And if patient is in second trimester away from the term, then we can definitely go ahead with the continuation of pregnancy. But in case the patient is in the third trimester, she has got a severe disease. So it is said that even in COVID, we have followed this thing. The patients who are in a respiratory distress and those who are on ventilator, it was advised that these patients should be undergoing a termination of pregnancy. And the route for this, which was suggested, was the LSCS, because if Bishop's 4 is not good, then if this patient is going to take a lot of time for delivery, she may not be able to tolerate that stress of labor, and further there may be problem with the respiratory distress. So that's why in these patients who are severe, who are near term, where the baby is salvageable, they are on ventilator, these patients are to be delivered by cesarean section. But at the same time, it is very important that ह्या सगळ्या गोष्टी आपण पेशंटच्या नातेवाईकांना कन्वे करणं पण फार गरजेचं आहे, कारण त्यांना देखील हे माहिती असलं पाहिजे की पेशंटचा आउटकम पण बॅड होऊ शकतो आणि फिटसचा पण आउटकम बॅड होऊ शकतो. We are definitely going to try at our best, but then we can expect a problem. Apart from this, if they are in sepsis, another factor which adds in is the coagulopathy. मगाशी म्हटलं preeclampsia, endothelial damage आणि coagulopathy. ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या कन्फ्युजिंग होतात प्रेग्नन्सी मॅनेजमेंट मध्ये. सो त्याच्यामुळे we have to do a individualization of case is also very important. And another thing is the communication with the physician, with the anesthetist and pediatrician is also very important at a stage when you are managing patient at term with the serious illness. And then we go ahead with the decision. So when they are in a non-salvageable phase, then decision is very easy because that time baby is not salvageable. But when baby is salvageable, we have to take care. So we have to keep watch on the fetal surveillance. So त्याच्यामुळे तिचं DFMC, that is daily fetal movement count कसं आहे, आपण तिला NST वर ठेवणं गरजेचं आहे. Along with sonography, Doppler has to be done for these patients, and we do expect that usually these patients do have
oligoamnios, or they do have some Doppler changes, which mostly necessitates the labor. Another thing is that if Bishop's is poor, then we have to go ahead with the operative thing. But if Bishop's is good, as I said, most of the time these patients come with the preterm labor. So preterm labor मध्ये असेल तर तेव्हा टोकोलाइज करायचं का नाही हा एक दुसरा इश्यू असतो. So tocolytics, you have to keep in mind, all tocolytics what we are using, they are going to cause tachycardia, they are going to cause hypotension. So decision here has to be very much individualized. We have to look at the condition of the patient, the severity of the disease, and then definitely maternal life takes over the fetal life. So what is better for the mother is done, and we may not sometimes tocolize this patient, and we may allow her to go on her own into spontaneous labor. So if she goes in labor, what should we do? So if she goes in spontaneous labor, that is the best thing. We don't have to induce. So mother can use face mask throughout the labor as she can tolerate, or we may require oxygen, or depending on her condition, she sometimes can be in a ventilator. So remember, labor has to be managed into the ICU. We have done that in Sassoon. अशी पेशंट आपण लेबर रूमला शिफ्ट करू शकत नाही, अशी पेशंट आपल्याला तिथे आयसीयू मध्येच मॅनेज करावे लागते. त्याच्यामुळे आयसीयू मध्ये एक लेबर साठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ठेवणं हे फार महत्वाचं असतं. So we have to see to it that at the same time we look at the baby and the mother, and we take care of the all infection control guidelines. During delivery, all persons who are there should take care of themselves by wearing the face mask, gloves, gowns, and all personal protective equipments. Now, after delivery, the infant has to be protected from the respiratory secretion of the mother immediately after delivery. So, त्याच्यामुळे, what we have to do is, we have to temporarily separate the infected mother from the newborn within her room or in a separate room until the risk of infection transmission is reduced. Which is when all the following criteria are met. म्हणजे काय तर जेव्हा मदरला आपण औषध सुरू करून कमीत कमी 48 तास झालेले आहेत, किंवा मदरला एक 24 तास झालाय, ताप आलेला नाहीये विदाउट अँटीपायरेटिक्स, and mother has got good control of the cough and the respiratory secretions. When all these 3 criteria are met, we can definitely give this newborn to the mother, and then she can initiate the breastfeeding for that baby. But during that time, it has to be kept in mind that she has to wear the mask. Now remember what to do about breastfeeding. So breastfeeding passes antibodies from mother to baby. That's why it definitely gives protection to the baby, and that helps to fight infection in the baby. So we have to encourage breastfeeding as they would normally breastfeed, but with the mask on. If mothers are too ill to breastfeed, or if baby is also too ill to suckle, then we can go ahead with the express breast milk, which can be used, and that can be given to the baby. Risk of swine flu influenza transmission to the breast milk is unknown, but good nutrition with the breast milk, where possible, is very important for recovery from the swine flu. Now, Ata Magashi's Kinikar madam was saying that what about chemoprophylaxis? During last pandemic, we have seen that chemoprophylaxis we used to give. Even in COVID, we have seen we have given chemoprophylaxis. So the newest CDC guidelines which have come in 2021, they say that a post-exposure antiviral chemoprophylaxis can be considered in certain pregnant group, where women who cannot take influenza vaccination due to some contraindication, and those who have come in contact with a person who was a suspected case of H1N1, or who was possibly having an infection, or the women who are having severe immune deficiencies or other medical conditions that make them unlikely to respond to influenza vaccination, like patients with HIV with less CD4 count, or those with the transplant, or those who have got some allergies or so on, and those who come in close contact with someone who was likely to be infectious with the influenza can be considered for chemoprophylaxis. Now, oseltamivir is the drug of the choice for chemoprophylaxis, which can be given to the pregnant woman. The dose is 75 milligram, has to be given OD for 10 days. They said that it should be at least post-exposure for 7 days has to be given to the patient. Now, post-exposure antiviral chemoprophylaxis, when you are giving to the patient, it has to be told to the patient
की this is only prophylaxis and this is not going to give you complete protection against H1N1. So if you have a illness like febrile illness, or if you develop cough or something, you have to come to the hospital. And this protection is only going to be valid till you are going to take the medication. After that, it is not going to give any protection. त्याच्यामुळे तुम्ही हे औषध घेतलं तर तुम्हाला इन्फ्लुएन्झा होणार नाही किंवा H1N1 होणार नाही असं बिलकुल नाहीये. तुम्ही त्या व्यक्तीला हे सांगणं फार गरजेचं आहे की हे औषध घेताना जरी तुम्हाला त्रास झाला, म्हणजे ताप आला, खोकला आला, तर यू आर सपोज टू कॉन्टॅक्ट डॉक्टर and go ahead as per the advice. Okay, so we have seen that pregnancy really has got very many factors which are high risk and during which the mother can die. Definitely we have seen a lot of problems, the severe morbidity and even mortality even in COVID and even in swine flu. At present, आता देखील आमच्याकडे एक पेशंट ऍडमिट आहे जी HIV पॉझिटिव्ह आहे, but she is in second trimester and but she has come so late that we are not able to do anything. She is on support, she is on invasive ventilation. So definitely prevention is better than treating a woman. So what we should do? So for that, these things which are looking so common, wash your hands often with soap and water. If soap is not available, use alcohol-based hand rub, has to be told to the patient. I think we have learned this a lot from COVID pandemic, and this has to be reimposed because सध्याला आपण कोविड मधून बाहेर आल्याच्या आनंदात आपण थोडंसं विसरत आहोत किंवा इवन जनरल पब्लिक हे विसरत आहे. So that has to be again impressed upon. Patient has to be told that the pregnant woman should stay away from the sick people, traveling in the public places. घरी जर कुणाला आजार असेल, so we have to see that these pregnant women are to be isolated or to be kept where a good ventilation is available so that she should not get the infection. When anybody will cough, they should cover the cough and sneezes. They should tell others also to do the same things and avoid touching to the eyes, nose, and so on. So when you have close contact with someone who has flu, they have to consult to the doctor, and especially the pregnant woman should not neglect. So if somebody at home is suffering from the fever and cough and cold, they should consult to the doctor before developing any symptoms. Another thing is that the nutrition has to be given very properly to the pregnant woman. It has a big role. So they have to maintain their hydration. They have to drink at least 8 to 10 glasses of water every day. They should avoid caffeinated and artificially flavored drinks. They have to have a healthy diet, which should include plenty of fresh fruits, vegetables, whole grain foods, which will provide minerals, antioxidants, vitamins such as vitamin C, and that will optimize them and help them to fight the infection. And not to forget their usual antenatal treatment, that is, they have to continue with taking the iron and calcium, because if they develop anemia, then that further is going to complicate the situation. Now, most important thing is that now, after so many years, we have got vaccine with us, as told by Avde sir. The vaccine is available. So सगळ्या प्रेग्नंट बायकांना वॅक्सिन देणं हे गरजेचं आहे. दॅट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट फॅक्टर अँड दॅट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट स्टेप इन अ प्रीनेटल केअर. सो प्रेग्नंट बायकांना इनॅक्टिव्हेटेड न्यूफ्ला वॅक्सिन हे देणं फार गरजेचं आहे. वॅक्सिन कॅन बी गिवन ॲट एनी ट्रायमेस्टर, बट टू बी ऑन सेफर साइड आपण आपल्याकडे ससूनमध्ये पण देतो ही वॅक्सिन. आपण युजली सेकंड अँड थर्ड ट्रायमेस्टर मध्ये वॅक्सिन देऊ शकतो. इट्स अ सिंगल डोस ट्रायव्हॅलेंट वॅक्सिन अँड अ क्वाड्रिव्हॅलेंट विच इज अवेलेबल, which can be given to these patients. Now, vaccine is said to reduce the risk by almost 40%. So you can imagine almost this 40% of patients will be saved from going to the severe illness. So that's why this has to be promoted, and counseling regarding vaccination has to be done, because the acceptance somehow is still low in our country. बऱ्याच वेळा प्रेग्नंट बायकामध्ये नवीन काही इंजेक्शन द्यायचं म्हटलं की त्यांचा पहिला प्रश्न असतो, ह्याच्यामुळे बाबा माझ्या बाळाला काही होणार नाही ना, अजून काही होणार नाही ना. आणि हाच प्रॉब्लेम आम्ही कोविड वॅक्सिन साठी पण फेस करतोय. सो त्यासाठी काउन्सिलिंग हा एकच महत्वाचा मुद्दा आहे. त्यांना हे समजावून सांगणं की ह्या वॅक्सिनमुळे बाळाला काही परिणाम होणार नाही.
देखील, परंतु तुला समजा इन्फेक्शन झालं तर ते कमी सिव्हिअर होईल, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुला इन्फेक्शन देखील होणार नाही, हे त्यांना समजावून सांगणं हे फार फार महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, 6 महिन्यापर्यंतच्या बाळांना आपण वॅक्सिन देऊ शकत नाही. जेव्हा आई वॅक्सिन घेते त्यामुळेच त्या बाळाला देखील त्याची जे काय आहे पॅसिव्ह इम्युनिटी ही मिळून जाते. त्याच्यामुळे वॅक्सिन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट टूल विच वी हॅव, विच इज अवेलेबल. ओनली थिंग इज दॅट वी हॅव टू काउन्सिल these patients, and all the myths have to be taken out from the pregnant women's head and their families. So I would like to end here and give some take home messages, is that pregnancy is a high risk group. So apart from normal changes which that lady has to face because of the pregnancy, if she has got certain comorbid conditions, then she becomes more high risk. So we have to be very careful, and our threshold for admission and treating this patient should be little lower, and we should be keeping in mind that these patients can worsen very fast. So we have to tell them that these are the symptoms. सर्दी झाला, खोकला झाला, ताप झाला तर अंगावर काढू नका, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यासाठी दुकानात जाऊन ओव्हर द काउंटर ड्रग्स घेऊ नका. कारण बऱ्याच वेळा व्हॉट वी आर सेइंग इज दॅट these females, they usually say that मला थोडा ताप आला होता, मी दुकानात गेले, गोळी घेतली, मला बरं वाटलं, and now I am fine. So whatever symptomatic relief they get for that time being gives disease time for worsening. And then they come in a very advanced stage where we have to really struggle to get them out of it. We have to insist on the early consultation, because what we have seen is that another risk factor apart from these comorbid conditions, what I have told, is a delay in treatment. त्याच्यामध्ये एक मुद्दा असा होता की physicians who are treating patients are not sure whether they should start Asultamil or not. But I would like to tell you that that is safe and can be given to the pregnant woman in any trimester without having any worry, because definitely the maternal life takes over the fetal life, and if we give this treatment at the earliest within 48 hours, the outcome is definitely better. And we have to spread information about the preventive measures, including vaccination, not only to the pregnant women but to the family members of this pregnant woman, because they are the ones who are going to get this patient to the hospital, especially those patients who are dependent on the family member and they cannot come on their own. So this is my take home message. So thank you. So this was the photo which I just put up here. So when the pandemic has started in 2009 in Sassoon, Kadam sir was there, Kinikar madam was there, and we had one nice Infosys building wherein we had made that as a swine flu ward. आणि अगदी रिक्षावाला देखील ससूनला यायला घाबरायचा. सो ही जी पेशंट आहे या चित्रामध्ये तुम्हाला दिसते, ही पेशंट जळगाव पाचोऱ्यावरून, जळगाव पाचोरा, मग औरंगाबाद, मग पुणे नगर, मग पुणे आणि मग ससून, अशी इतकी फिरत आली होती. सो ऑलमोस्ट शी हॅड कम टू अस ऑन day 5. But it was good that we could manage her, definitely with the multidisciplinary approach, with the Kadam sir helps and the anesthesia people. We had got a good OT also. We had a labor room there, and then she delivered and she could go home with her baby. And this was supposed to be the first delivery of our India also. So thank you so much. Over to you, Avte sir. आता खूपच कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीनं आता या तिन्ही लेक्चर मध्ये म्हणजे आपण ओव्हरऑल जनरल क्लिनिकल मॅनेजमेंट आणि त्याच्यानंतर पिडियाट्रिक आणि आता गायनेकच्या अनुषंगानं गरोदर मातांबद्दलचं खूप सविस्तर प्रेझेंटेशन डॉक्टर सवितांनी घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ओव्हरऑल आपल्याला आता एकूण क्लिनिकल मॅनेजमेंट ऑफ इन्फ्लुएन्झा याचं एकदम कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा पद्धतीचं डिस्कशन या 3 एक्सपर्ट्स सोबत आपलं झालेलं आहे. मला वाटतं की आपण काही अगदीच महत्त्वाचे प्रश्न कोणाचे असतील तर एक 4-5 प्रश्न घेऊयात, जे अगदी मला वाटतं कदम सर आहेत, फक्त किनेकर मॅडम त्यांना मीटिंग असल्यामुळे गेलेले आहेत. त्याच्यामुळं काही प्रश्न कोणाचे असतील तर, जसं सर आता माझ्याकडे एक जो प्रश्न आहे जो त्यांनी चॅट बॉक्सला टाकलेला आहे, मला वाटतं हा प्रश्न डॉक्टर सय्यद अर्शद यांचा प्रश्न आहे. ते असं विचारतात की इज इम्युनोकॉम्प्रोमाइज होस्ट ऑल्सो शोड सिम्पटम्स ऑफ हाय ग्रेड फीवर इन दिस इन्फेक्शन? कदम सर. आणि आताच आपण ज्यावेळेला मी जे लेक्चर घेतलं त्यावेळेला सांगितलं
की इम्युनो कॉम्प्रोमाइज मध्ये सिम्टमॅटॉलॉजी बदलते आणि हे पेशंट हाय फीवरनी येत नाहीत, माइल्ड टू मॉडरेट फीवर असतो आणि अदर सिस्टीमचे सिम्टम जास्त असतात, म्हणजे लूज मोशन्स होणे किंवा इतर सिस्टीमनी जास्त प्रमाणामध्ये ते प्रेझेंट होतात. त्यावेळेला आपण हाय इंडेक्स ऑफ सस्पिशन ठेवला पाहिजे आणि असे पेशंट हे लवकर आयडेंटिफाय केले पाहिजेत. कारण इम्युनो कॉम्प्रोमाइज मध्ये क्लासिकल अब्रप्ट ऑनसेट हाय फीवर सिव्हिअर बॉडी एक असं प्रेझेंटेशन दिसण्यापेक्षा प्रेझेंटेशन हे थोडं अल्टर्ड असेल. बरोबर बरोबर. मला वाटतं दुसरा प्रश्न कुणाला अजून काही विचारायचं आहे याच्याबद्दल? कुणाच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत? आता एक केमोप्रोफिलॅक्सिस इन प्रेग्नन्सीचा एक प्रश्न दिसला मला. तर बेसिकली प्रोफिलॅक्सिसच्या बद्दल 2 ठिकाणी प्रोफिलॅक्सिस वापरणं अत्यंत महत्वाचं आहे. की तुमच्याकडे एखादा पेशंट आला की ज्याला तुम्ही इन्फ्लुएन्झा सस्पेक्ट करताय आणि ज्याला तुम्ही सिल्टामिव्हिर चालू करणार आहात, तर त्यांच्या घरामध्ये इतर कोणी ओबेस किंवा डायबिटिक किंवा हाय रिस्क पेशंट आहेत का हे विचारणे आणि त्या नातेवाईकांना प्रोफिलॅक्सिस सुरू करायला सांगणे हे महत्वाचे आहे. प्रेग्नन्सीमध्ये इफ देर इज अ पॉझिटिव्ह पेशंट इन हर फॅमिली, then obviously prophylaxis in pregnancy can also be given with the same dose, that is 75 milligram once a day for a period of 10 days. एक असा प्रश्न दिसतोय मला की इज वॅक्सिनेशन मॅन्डेटरी ड्युरिंग प्रेग्नन्सी? सो व्हॉट आय वुड लाईक टू टेल इज दॅट इट इज डिझायरेबल. आतापर्यंत आपण ते कंपल्सरी केलेलं नाहीये, पण इट इज डिझायरेबल and it has shown that it is going to reduce the severity of the disease and it is going to help to prevention of the disease to some extent. So that should be advised in all the pregnant women. एक्झॅक्टली, अगदी बरोबर आहे की आपण हे ऐच्छिक आहे, हे लसीकरण जे आहे ते ऐच्छिक आहे. तथापि या ज्या हाय रिस्क गटांनी ते आवर्जून घ्यावं की जेणेकरून त्याची गुंतागुंत कमी होऊ शकेल. मला वाटतं की बऱ्यापैकी तुम्हा तिघांच्याही याच्यामध्ये प्रेझेंटेशन मधून बरेचसे जे प्रश्न मनातले होते लोकांच्या त्याची उत्तरं मिळालेली आहेत. याच्याशिवायही काही प्रश्न आले तर आम्ही त्याचं संकलन करून त्याच्याबद्दलही तुमच्याकडून काही फीडबॅक घेऊयात. आणि कदम सर, आपलं जे 2018चं क्लिनिकल प्रोटोकॉलचं डॉक्युमेंट आहे ते आम्ही पुन्हा एकदा शेअर करतोच आहोत सगळ्यांशी. माझी फक्त एकच विनंती आहे की किनेकर मॅडम आणि कदम सर तुमची पीपीटी पण जर तुम्ही पाठवलीत तर आपण ह्या सगळ्याच तिन्ही पीपीटी जे आहेत त्या सर्वांना शेअर करूयात. कारण आपल्याकडे बऱ्यापैकी मंडळींनी त्यांचे ईमेल दिलेले आहेत, तर तेही आपण करूयात. आणि मला वाटतं की फारसे काही प्रश्न नसतील तर आपण ही जी एक वेबिनार आहे ते आपण या ठिकाणी सगळ्यांच्या अनुमतीने थांबवूयात. मी तिन्ही एक्सपर्टचे, डॉक्टर कदम सर, डॉक्टर किनेकर मॅडम, डॉक्टर सविता मॅडम, तिघांचेही मनापासून आभार मानतो की अगदी म्हणूयात की 11th आवरला कल्पना देऊनही या मंडळीने वेळ दिला आणि खूप मोलाचं गायडन्स आपल्याला केलेलं आहे. आणि या सगळ्याचा फायदा निश्चितपणे आपल्याला स्वाईन फ्लूची मॉर्बिडिटी आणि मॉर्टॅलिटी कमी करण्यामध्ये करता येईल. त्यामुळं मंडळी आपण इथं थांबतोय. आपण सर्वांनी या वेबिनारला खूप चांगला प्रतिसाद दिला. अगदी 750 पर्यंत मॅक्झिमम लोक याला उपस्थित होते. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचे आभार आणि आपण हे वेबिनार इथं थांबवतो. धन्यवाद. थँक्यू सर. थँक्यू. थँक्यू सर.